स्वागत करतो। आपण सकाळपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचे दोन तज्ञ यांचं आपण मार्गदर्शन किंवा त्यांचं संभाषण आपण इथं ऐकलेलं आहे। ज्ञानेश्वर मुळे सर हे जागतिक दर्जाचे व्याख्याते आहेत, त्याचप्रमाणे गव्हाणे सर हे सुद्धा जागतिक दर्जाचे व्याख्याते आणि स्वतः ते 40 वर्षे शिक्षण क्षेत्रात काम केले होते। आणि सरांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत तर त्या मुद्द्याच्या अनुषंगाने मीरा भाईंदर महापालिकेची सध्याची स्थिती आणि मीरा भाईंदर ॲक्ट 2047ला कसं असणार आहे त्याबाबत मी एज्युकेशनची जी काय आपण पॉलिसी ठरवत आहे त्याबद्दलचं माझं प्रेझेंटेशन मी सादर करत आहे। खऱ्या अर्थानं 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि 2047 मध्ये त्याला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत। या शताब्दी वर्षामध्ये देश आपला जागतिक स्तरावर विकसित राष्ट्र म्हणून उदयास येणार आहे। आणि हे विकसित राष्ट्र घडवण्यासाठी त्या देशातले जे नागरिक आहेत यांची भूमिका सर्वात महत्त्वाची असते। आणि त्या नागरिकाचे दर्जा जे म्हणतो आपण, शैक्षणिक दर्जा असेल, त्यांचा आर्थिक दर्जा असेल, सामाजिक दर्जा असेल, तो जेव्हा उंचावतो आणि त्या नागरिकाला स्वतःला स्वावलंबी, स्वतःला कॉन्फिडन्स येतो, त्याच्यातूनच आपला देश विकसित झाला असं आपण मानतो। देश विकसित होणं म्हणजे फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं असं नाहीये, तर देश विकसित होण्यासाठी सर्व बाजूनी जेव्हा विकास होतो तेव्हाच देश सक्षम होतो। आणि हे सक्षम होण्यामध्ये शिक्षण हा सर्वात महत्त्वाचा पाया आहे। आपल्याला सर्वांना कल्पना या ठिकाणी बरेच विद्यार्थी सुद्धा आलेले आहेत। आज जे आपले हे छोटे बालक आहेत ते 2047 मध्ये या देशाचे कर्ते नागरिक असणार आहेत, ज्याच्या आधारे आपण आज स्वप्न बघतोय की आम्ही 2047 मध्ये विकसित भारत असू। हे जे आपण स्वप्न बघत आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी या बालकांना आपण काय सुविधा देतो त्यावर सर्वस्व अवलंबून आहे। याच्या अगोदरचे शिक्षण तज्ञ गव्हाणे सरांनी ज्या काही संकल्पना मांडलेल्या आहेत त्या संकल्पनाची कडे आपण वाटचाल अगोदर सुरुवात केलेली आहे। आपण जे काही भूमिका ठेवलेली आहे त्याच्याकडे आपण वाटचाल करीत आहोत। आता सध्याची सिच्युएशन विचार करता मीरा भाईंदर महानगरपालिकेचं 79 स्क्वेअर किलोमीटर क्षेत्रामध्ये 366 शाळा आणि 10 कॉलेजेस आहेत। त्या 366 शाळेमध्ये आपले 1,55,000 विद्यार्थी सध्या शिक्षण घेत आहेत आणि महापालिकेच्या 36 शाळेमध्ये 9,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत। मीरा भाईंदर महापालिकेच्या ज्या 4 मीडियमच्या शाळा आहेत, आपल्या मराठी, हिंदी, उर्दू आणि गुजराती या 4 माध्यमाच्या शाळेमधून आपल्याकडे 9,000 विद्यार्थी शिक्षण घेत असून प्राथमिक शिक्षण देणं हे महापालिकेचं प्राथमिक जबाबदारी आहे, कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी आपण सक्षमतेकडे वाटचाल करीत आहोत। शिक्षण क्षेत्रामध्ये मीरा भाईंदर महापालिकेने जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या 22 वर्षामध्ये जे काही घडामोडी वाटचाल केली ती नावाजवण्यासारखी आहे। कारण आपलं शहर हे बहुभाषिक आहे। आपल्या शहरामध्ये अनेक राज्यातून नागरिक येऊन इथं वास्तव्य करत आहेत आणि त्यामुळे आपल्या शहरातली इतर शहरापेक्षा शैक्षणिक दृष्ट्या ज्या काही समस्या आहेत त्या वेगळ्या आहेत आणि त्या समस्यावर आपण उपाययोजना करण्यासाठी आपण सक्षम आहोत। सध्याच्या स्थितीमध्ये ज्या आपल्या शाळा कॉलेजेस आहेत त्यामध्ये साधारणतः जर जे काही आपण सर्वे केला, माहिती घेतली, त्यात 70% इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या शाळेचं चांगलं आहे। म्हणजे महापालिकेचं असो की खाजगी असो त्यांचं 70% इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, ज्यामध्ये त्यांना आवश्यक असलेले प्लेग्राऊंड असतील, लायब्ररी असेल, शाळेची इमारत असेल, ह्या बाबी जर विचार केला तर आपण 70% पेक्षा अधिक ऑलरेडी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये चांगले आहोत। 2047 मध्ये विकसित होत असताना मीरा भाईंदर शिक्षण क्षेत्रात कसा असेल याचा विचार करून आम्ही एक सप्तपदी मांडलेली आहे, जे आता गव्हाणे सरांनी याच्यातले काही पॉईंट आपल्याला करावे असं आपल्याला यापूर्वी सूचित केलेलं होतं। तर या सप्तपदीचा जर विचार केला तर या सप्तपदीतून काय होणार आहे तर आपलं जी एज्युकेशन सिस्टीम आहे ती हाय क्वालिटी एज्युकेशन आपण मुलांना देऊ शकू आणि एक पॉझिटिव्ह इकॉनॉमिकली बॅलन्स, सोशली बॅलन्स एज्युकेशन आपण मुलांना देऊ शकू। या अनुषंगाने हे सप्तपदी आम्ही या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याच्याकडे आमचं कामकाज सुरू आहे। पहिला मुद्दा असा आहे की आपण मुलांना जे एज्युकेशन देतो त्याच्यामध्ये काय असावं तर पॉझिटिव्ह थिंकिंग, कल्चरल एज्युकेशन आणि त्या इन्स्टिट्यूटची वाटचाल, ह्या गोष्टी जर आपण विचार केला तर त्या मुलाला ह्या 4 गोष्टींमध्ये पुढे जाण्यास मदत होणार आहे। आपण नुसतं शिक्षण देऊन, पारंपरिक शिक्षण देऊन चालणार नाही, तर त्याला आधुनिकतेकडे शिक्षणाला घेऊन जावं लागेल।
जगामध्ये जे काही घडामोडी चाललेल्या आहेत त्या प्रकारचं एज्युकेशन द्यावं लागेल, जेणेकरून तो आपला विद्यार्थी जागतिक कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की आपण जे शिक्षण देत असतो ते शिक्षण देत असताना त्या मुलाला समजेल अशा भाषेमध्ये शिक्षण दिलं पाहिजे, याकडे आपला भर आहे. सर, आता या ठिकाणी एक मी मुद्दा असा मांडू इच्छितो की आम्हाला एक अशी समस्या आहे की मी आता बोललो त्याप्रमाणे या शहरामध्ये हे बहुभाषिक लोक येऊन राहिलेले आहेत. गेल्या 10-15 वर्षामध्ये ह्या शहराची मोठ्या प्रमाणामध्ये ग्रोथ झालेली आहे. पण वस्तुस्थिती आम्ही आता जेव्हा आमचे सन्माननीय आयुक्त महोदय या शहरात जॉईन झाले, बरोबर 6 महिने झाले. याच्या अगोदर जे काही शिक्षण विभागामध्ये आम्ही अ, वाटचाल करत होतो किंवा आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत होतो, त्याच्यामध्ये असं होतं की इन्फ्रास्ट्रक्चरवर आम्ही लक्ष देत होतो, विद्यार्थ्याकडे आमचं लक्ष गेलेलं नव्हतं. पण या 6 महिन्यामध्ये आम्हाला असं सरांकडून शिकायला भेटलं की नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर देऊन चालणार नाही, तर मुलाच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्यासाठी मुलामध्ये तुम्हाला उतरावं लागेल, मुलामध्ये जाऊन मिक्स व्हावं लागेल वरिष्ठ अधिकाऱ्यांना, तेव्हा तुम्हाला त्यांच्या समस्या समजतील. आणि खरोखर सर, मी गेल्या 6 महिन्यात आमचे 36 अधिकारी 36 शाळेमध्ये पालक अधिकारी म्हणून नेमलेले आहेत आणि आम्ही 36 अधिकारी आमच्या पद्धतीनं त्या शाळेमध्ये व्हिजिट करत आहोत. तर आम्हाला असं लक्षात आलं की आमच्या शहरामध्ये ओरिसा असेल, झारखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, इथले बहुभाषिक विद्यार्थी येतात आणि त्यांचे आईवडील ज्या ठिकाणी त्यांना राहायला सोयीचं घर भेटते त्या आजूबाजूच्या आमच्या शाळेमध्ये आणून विद्यार्थ्यांना ॲडमिशन होते. आणि होते काय, तर आमच्या ज्या मीडियम आहे, उदाहरणार्थ मराठी मीडियम आहे, पण आजूबाजूच्या वस्तीमध्ये बहुभाषिक लोक जे आलेले आहेत ते हिंदी मुलं असतात आणि आमच्या मीडियममध्ये शिकायला येतात. त्यामुळे आम्हाला हा मोठा विषय असतो की आम्ही मीडियम तर चेंज नाही करू शकत, कारण आमची मराठी मीडियमची मान्यता असलेली शाळा असते, मराठी मीडियमचे शिक्षक असतात. परंतु मुलं मात्र हिंदी मीडियमची तिथे येऊन बसतात. तेव्हा आमच्या टीचरला आम्ही त्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं, त्या प्रकारचं आमचे टीचर प्रयत्न करत आहेत की मराठी मीडियम जरी असलं तरी ते हिंदी मीडियममधून जास्तीत जास्त शिकून त्याला आमचा सिलेबस कसा समजेल आणि तो विद्यार्थी चांगल्या प्रकारे कसा टिकू शकेल कॉम्पिटिशनमध्ये, अशा प्रकारचं जे काही सोशो इकॉनॉमिक्स जे त्याच्यामध्ये डेव्हलप करणं आहे ते करण्याचं काम आम्ही चाललेलं आहे. यासोबतच कसं आहे की फक्त शासन किंवा महापालिका यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये किती प्रयत्न केले तरी शिक्षणाचा दर्जा उंचावताना ज्या अडचणी निर्माण होत त्यामध्ये खऱ्या अर्थाने या शहरातले जे शिक्षण तज्ज्ञ असतील, शिक्षणाला मदत करणारे NGO असतील, यांनी जर सहभागी घेतला तरच आपल्या शहरामधल्या विद्यार्थी हे जागतिक दर्जाचं शिक्षण घेण्याला पात्र होतील. दुसरा आम्ही मुद्दा विचार केला होता की आपण आता जी काही पारंपरिक शिक्षणाची जी पद्धत आहे ती पुस्तक बेस आहे. जे सिलेबस दिलाय तेवढं शिकवणं, याच्यापेक्षा आपण जास्त करत नाही. पण आम्ही आता 2047 मध्ये विकसित होण्याच्या अनुषंगाने जर आपल्याला विद्यार्थ्याला काही द्यायचं असेल तर ते म्हणजे स्टुडंट बेस, स्टुडंट सेंटरला ठेवून लर्निंग द्यावं लागेल त्यांना. म्हणजे विद्यार्थ्याला काय पाहिजे याचा जर विचार करून आपण जर त्याला शिक्षण दिलं तर तो विद्यार्थी अधिक सक्षम होईल. मग तो खाजगी शाळेत शिकणारा विद्यार्थी असो की महापालिकेच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी असो, त्याला काय पाहिजे हे जर देण्याचा आपण प्रयत्न केला तर तो मात्र नक्कीच चांगला विद्यार्थी घडू शकेल, चांगला मानव होऊ शकेल. त्यासाठी ह्या आम्ही जे काही सप्तपदी मांडली होती की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग आलं पाहिजे, समान दर्जा आला पाहिजे, म्हणजे सर्व विद्यार्थी भेदभाव नसला पाहिजे, मुलगी मुलगा भेदभाव नसला पाहिजे किंवा गरीब श्रीमंत भेदभाव नसला पाहिजे. तर अशा प्रकारचं जर आपण त्याला स्टुडंट बेस जर लर्निंग दिलं तर त्या पद्धतीने त्याचा विकास होऊ शकेल. हे करत असताना अजून एक महत्वाचा टप्पा यामध्ये आहे, तो म्हणजे सर की विद्यार्थ्याला शिक्षण देण्यासाठी आता जसं गव्हाणे सरांनी सांगितलं की पहिलं तुमचे टीचर सक्षम केले पाहिजेत. टीचर जर सक्षम नाही केले तर विद्यार्थ्याला ते शिकू शकणार नाहीत. आता पारंपरिक पद्धतीने आमचे अगोदरचे आता साधारणतः आमच्याकडे 150 शिक्षक कार्यरत आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरले 50 आणि नव्यानं आम्ही आता 75 शिक्षक भरती करत आहोत. तर आम्ही आता नवीन अप्रोच असा ठेवला की आम्ही शिक्षण भरती करत असताना आमच्याकडे संधी होती की तुम्हाला कसे शिक्षक पाहिजेत हे आम्हाला शासनाने विचारलेलं होतं आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजेत, इंग्लिश बोलणारे पाहिजेत, हिंदी त्यांची चांगली असली पाहिजे, या बेसवर आणि टेक्नॉलॉजीचं त्यांना नॉलेज असलं पाहिजे, त्यांना कम्प्युटर ऑपरेट करता आलं पाहिजे, त्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय हे समजलं माहिती असलं पाहिजे, अशा शिक्षकांची आम्हाला गरज आहे. आणि आताचे जे आमचे शिक्षक आहेत त्यांना आम्ही असं डेव्हलप केलं की मला सांगायला खरंच आनंद होतो येतो की माझ्याकडे जे काही आता 150 शिक्षक आहेत, गेल्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच या राज्यामध्ये महापालिकेने डिजिटल स्क्रीन असलेल्या, म्हणजे डिजिटल स्कूल तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, परंतु बोर्डच डिजिटल बोर्ड आम्ही घेतला. तो 75 बोर्ड आम्ही आमच्या शाळेमध्ये बसवलेले आहेत, ज्याच्यामध्ये सिलेबस पूर्ण डाउनलोड केलेला आहे आणि ऑनलाईन सिस्टीम पण आहे. त्याच्यामध्ये एकाच वेळेस ते डिजिटल म्हणजे सिलेबस पण शिकू शकतात, प्लस गुगलचा वापर करून त्याच्यावर आधारित अजून एक्स्ट्रा नॉलेज ते विद्यार्थ्यांना देऊ शकतात. मला आणि आमच्या सिस्टीम मॅनेजरला सुरुवातीला हा प्रश्न निर्माण झाला होता की आपले शिक्षक तर काही रिटायर व्हायला आलेले आहेत,
54-55 वर्षाचे आहेत, तर ही कसं ऍक्सेप्ट करू शकतील? कारण ते मोबाईल वापरायला सुद्धा व्हॉट्सअप वापरत नाही असे म्हणणारे पण शिक्षक होते आमच्याकडे. परंतु मी खरोखर सांगतो की ह्या शिक्षकांना जेव्हा आम्ही, हा जो पहिला मुद्दा आहे प्रोफेशनल डेव्हलपमेंट, त्या शिक्षकांचं जेव्हा ट्रेनिंग घेतलं, आज माझा प्रत्येक शिक्षक स्वतःहून ते पूर्ण डिजिटल स्क्रीन ऑपरेट करतो. नुसतं तोच नाही, तर मुलांना सुद्धा ऑपरेट करायला त्यांनी शिकवलेलं आहे. आम्ही काही क्लासमध्ये जाऊन जेव्हा व्हिजिट केली, तेव्हा मुलं सुद्धा स्वतः ऑपरेट करत होते. म्हणजे त्याला जर सांगितलं 5th स्टँडर्डचा इंग्लिशचा सिलेबस काढतो, तो लगेच 5thचा इंग्लिशचा सिलेबस काढतो. त्याच्यामधलं ग्रामर काढायचं असलं ग्रामरची स्क्रीन काढतो आणि तो मुलामध्ये मिक्स होऊन करू शकतो. अशा प्रकारचं आम्ही आमच्या टीचरला डेव्हलपमेंटसाठी प्रयत्न चालू केले आहेत. हे करत असतानाच मीरा भाईंदर महापालिकेने जे काय महापालिकेच्या 36 शाळा आहेत त्याच्यामध्ये आय टी वर भर देऊन प्रत्येक शाळेमध्ये आम्ही कम्प्युटरची लॅब केली आहे. याच्यामध्ये काही एनजीओने समजा मदत केलेली आहे आम्हाला. डीमार्ट सारख्या संस्थेनं आम्हाला काही ठिकाणी संगणक शाळा उपलब्ध करून दिल्या. त्याचं सुद्धा आम्ही विद्यार्थी वाईज त्यांना ट्रेनिंग देतो आम्ही. माझ्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थ्याला कम्प्युटरचं पूर्ण नॉलेज आहे, त्याला ऑपरेट करता येते कम्प्युटर. ही एक महापालिकेचं पॉझिटिव्ह थिंकिंगने केलेला विचार खूप महत्त्वाचा आहे. कारण गरीब घरातली मुलं आहेत, त्यांना मोबाईल, त्याचे आईवडील मोबाईलच देत नाहीत, तर कम्प्युटरचा विषयच येत नाही, लॅपटॉपचा विषयच येत नाही. परंतु आम्ही ती सुविधा केलेली आहे आणि आमच्या शाळेमध्ये लॅपटॉपसह काही आयपॅड सुद्धा, म्हणजे हे जे टॅब सुद्धा ठेवलेले आहेत, जे विद्यार्थ्याला आम्ही शाळेच्या वेळेमध्ये त्याला वापरायला देत असतो. ह्या ज्या स्क्रीन आहेत ते वाढवत असतानाच आता आम्ही एक नवीन कन्सेप्ट सुद्धा आणलेली आहे. आम्हाला मूलभूत सोयी सुविधामधून आता गव्हाणे सरांनी जसं सांगितलं होतं की इंटेलिजन्स बेस आपल्याला करावं लागला आहे, AI बेस आपल्याला सगळं करावं लागणार आहे. तर रोबोटिक्स, सोलार ऑपरेटेड रोबोटिक्स प्रयोगशाळा ह्याला आम्हाला शासनाने मान्यता दिलेली आहे 2 करोड रुपयाला. आणि आमच्या 36 शाळेमध्ये लवकरच पुढील 3 महिन्यामध्ये रोबोटिक्स लॅबोरेटरी जी सोलार ऑपरेटेड आहे ती बसवणार आहोत, ज्याच्यामुळं विद्यार्थ्यांना रोबोटिक्स कसा असतो, तो बनवायचा कसा असतो, तो कसा वापरता येतो हे समजेल. जेणेकरून भविष्यामध्ये आपण म्हणतो की साऊथ कोरिया किंवा जपान, चायना हे टेक्नॉलॉजीमध्ये का पुढे गेले, तर त्यांनी त्यांच्या शाळेमधूनच सुरुवात केली. आम्ही जेव्हा चायनाच्या दौऱ्यावर गेलो होतो तेव्हा आम्ही त्यांच्या शाळेचं अभ्यासाला गेलो, तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की खूप शिक्षण देण्याच्या मागे लागत नाहीत. तर जे शिक्षण देतात ते बेसिक, ज्याला जॉब मिळणार टेक्नॉलॉजीचं एज्युकेशन. 10वीचा मुलगा सुद्धा तिथं मोबाईल बनवतो त्यांच्या तिथे. आपल्या मुलाला 10वीचा मोबाईल खेळायला येत नाही, पण तिथला मोबाईल बनवतो. का बनवतो, तर त्यांनी तशी एज्युकेशन सिस्टीम तयार केली. मुलांना लवकरात लवकर जॉब कसा मिळेल, तो स्वतःच्या पायावर कसे उभे राहतील याच्यावर भर दिला. तीच कन्सेप्ट घेऊन मीरा भाईंदर महापालिकेने मुलांमध्ये लवकरात लवकर त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, टेक्नॉलॉजीचा वापर कसा करता येईल, यासाठी हे आम्ही नवीन नवीन संकल्पना राबवत आहोत. हे आपण जेव्हा 2047चा विचार करतो तेव्हा फक्त मुलांना शिक्षण देणं म्हणजे फक्त शैक्षणिक पाठ्यपुस्तक शिकवणं हाच आहे का, तर नक्कीच नाही. आज सकाळी आपण आमच्या ॲडिशनल कमिशनर मानोकर सर आणि मुळे सरांचं आपण ऐकलं की पर्यावरण खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा विकास करत असतो तेव्हा पर्यावरणाला बॅलन्स करत करत जर विकास केला तर त्या शहराचा विकास होतो. अदरवाईज विकास होणार नाही. आज आपल्याला सगळीकडे पोल्युशनच्या ज्या काही समस्या जावं लागले, हे काय आहे पोल्युशन ते विद्यार्थ्याला समजलं पाहिजे. आणि विद्यार्थ्याला नुसतं समजूनच नाही, तर त्याच्यावर कशी मात करता येईल, माझ्याकडून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, उलट पर्यावरणाचं रक्षण करता येईल, यासाठी आपल्याला पर्यावरणावर आधारित सुद्धा शिक्षणावर भर द्यावा लागणार आहे. दुसरा, आता भविष्यामध्ये जो प्रश्न निर्माण होणार आहे अजून 25 वर्षानंतर, जो सुरुवात झालेला आहे ऑलरेडी, जेव्हा विकसित भारताचं आपण स्वप्न बघत असतो त्यावेळेस आपल्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासोबतच त्याच्या मानसिकतेचा विचार करणं गरजेचं झालेलं आहे. अजून आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये मानसिकतेवर विचार केलेला गेला नाहीये, जो भविष्यामध्ये आता त्याच्यामध्ये जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत. कारण विषय असा आहे की सर्व विद्यार्थ्यांची फायनान्शियल कंडिशन सारखी नसते, वेगवेगळ्या घटकातून ती विद्यार्थी येत असतात आणि एका शाळेत शिकत असताना मात्र त्यांच्यामध्ये जो काही भेदभाव निर्माण होतो ते कमी करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याला हे कॉन्फिडन्स आला पाहिजे की आपण शिक्षण घेतल्यानंतर आपल्यात प्रगती होते, त्याच्यामध्ये फायनान्शियल हा विषय नसतो, गुणवत्तेचा विषय असतो. आणि ती गुणवत्ता वाढवण्यासाठी त्या विद्यार्थ्याच्या जे काही मानसिकतेमध्ये घडामोडी चाललेल्या आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करून त्याच्यावर उपाययोजना करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आमचं प्रक्रिया चालू आहे. जेव्हा आपण 2047चा विचार करतो त्यावेळेस आम्हाला काय अजून करणं गरजेचं आहे, या अनुषंगाने काही मुद्दे मांडलेले आहेत ज्याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आहे की आमच्या ज्या शाळा आहेत त्या CBSEच्या लेवलच्या करायच्या आहेत. मग मीडियम कुठलाही असो, ICSE असो की CBSE कोई मराठी स्टेट बोर्ड असो, पण ती जो दर्जा असतो तो दर्जापर्यंत नेण्यासाठी आम्ही आता CBSE बोर्डाचा काय सिलेबस असतो, त्याचा काय दर्जा असतो, हा अभ्यास करून त्याच्यावर आधारित आमच्या सुद्धा शाळा सुधारण्यासाठी प्रयत्न करण्यात असून टप्प्याटप्प्यानं आमच्या शाळा सुद्धा आम्ही CBSE कडे वाटचालीत करत आहोत. दुसरा मुद्दा आहे की आमचे जे शाळेमध्ये शिकायला विद्यार्थी असतात ते गरीब घरचे विद्यार्थी असतात. त्यामुळे त्यांना करिअर काउन्सिलिंग करून त्यांना जॉब कसा मिळेल,
कुठलं क्षेत्र निवडलं पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा मुद्दा आहे की आपल्या विद्यार्थ्याला एज्युकेशनल फ्रीडम दिलं पाहिजे. त्यासाठी आमचा आता पुढे प्रयत्न आहे. याच्यासाठी आम्ही एखाद्या शिक्षण तज्ज्ञाची नेमणूक करून एज्युकेशन फ्रीडम ह्या कन्सेप्टवर आम्ही काम करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करणे. जर विद्यार्थ्याच्या पर्सनॅलिटीकडे जर आपण लक्ष दिलं तर त्या विद्यार्थी खऱ्या अर्थानं सक्षम होईल. त्यासाठी आम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे सुद्धा लक्ष देत आहोत. आणि शेवटचा मुद्दा आहे जी मी आता बोललेलो की विद्यार्थ्याला नुसतं शिक्षण देऊन ग्रॅज्युएट करून उपयोग नाहीये, तर त्याला त्याच्या पायावर सक्षम उभा करणं आवश्यक आहे. आणि यासाठी त्याला तांत्रिक शिक्षण ट्रेनिंग देणं आवश्यक आहे. छोटे छोटे कोर्स शिकवणं आवश्यक आहे. जे आता सांगितलं गवानी सरांनी की मुलांना व्यवसाय करायला शिकवा, त्याला छोटंसं काहीतरी स्टॉल टाकून द्या तुमच्या शाळेमध्ये, त्याला काहीतरी प्रोडक्ट बनवायला शिकवा. तर त्या अनुषंगाने सुद्धा आमची वाटचाल चालू असून लवकरच आम्ही त्या अनुषंगाने सुद्धा यावर विचार करणार आहोत आणि अंमलबजावणी करणार आहोत. अशा प्रकारचं जर आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणामध्ये जे काही चेंजेस येणारे आहेत, रिफॉर्म्स करावे लागणार आहे, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करावा लागणार आहे, हे जर केलं तर नक्कीच 2047 मध्ये जे आपण स्वप्न बघत आहोत ते स्वप्न विकसित भारताचं नक्कीच साकार होईल. आणि या विकसित भारताच्या स्वप्नामध्ये या शहरातल्या सर्व नागरिकांची, विद्यार्थ्यांच्या, जे शिक्षण तज्ज्ञ आहेत त्यांची, बिझनेसमॅनची गरज लागणार आहे. तुमच्या मदतीतूनच मीरा भाईंदर महापालिकेत शिकणाऱ्या गरीब विद्यार्थ्याला ह्या ज्या काही टेक्नॉलॉजी आहे त्याचा उपयोग होऊ शकेल. म्हणून माझं सर्वांना एकच आव्हान राहील की जेव्हा 2047 विकसित भारत म्हणू त्यावेळेस नुसतं म्हणून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे आणि आपलं आपण स्वप्न साकार केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच मिनिट आपल्याला आणि यानंतर आपण एज्युकेशन या विषयावरती बोलणार आहोत आणि यासाठी आपले आत्ताचे वक्ते आहेत फ्रान्सिस जोसेफ सर. सरांना विनंती आहे कृपया स्टेजवरती यावं आणि फ्रान्सिस सरांचं स्वागत करतील संजय शिंदे सर. एकदा जोरदार टाळ्या फ्रान्सिस सरांसाठी. एज्युकेशनलिस्ट, कोलॅबरेटर, एड्युप्रिनर आणि टेडेक्स जो खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे, इथले स्पीकर आहेत, वक्ते आहेत. शिक्षण व्यवस्थेमधलं आताचं धोरण किंवा काही शैक्षणिक बदल आपल्याला एकूणच या व्यवस्थेमध्ये करायची अपेक्षा आहे, या सगळ्याविषयी सर बोलणार आहेत. फ्रान्सिस सर. I'll use this. Good afternoon. I know the lunch was good. Good afternoon to all, and I'm so happy to see students also. Good afternoon. That's the energy. That's why they always say that students are much ahead of us, because their energy level is so powerful. Thank you. Thank you, Commissioner Sir, for inviting me and the corporation for inviting me. It's a very, you can just put on the slideshow. So I just named this as change or be changed, right? The slide, right? The objective is not to scare you, but the objective is there is an opportunity for you to change. There is an opportunity for you to see how education is. So I'm looking at today's workshop as more like a mind conditioning workshop, to condition your mind, to just remind you certain things which earlier speakers spoke about.
but I'm going to show you some kind of simple presentations and simple questions which you need to ask yourself before we get into depth. Okay. I started my journey as a teacher, so I was a small, normal teacher in a school, in a state board school in Vashi. That's how I started my journey. Simple teacher, just got into, finished my graduation and became a teacher. Never went to the stage when I was in school. Never. Never got any opportunity ever. But when I got an opportunity to be a teacher, I went to the stage and I started teaching, and that's how my journey started. Today, I work for an organization known as GEMS Education, which is the world's largest operator of private schools. We have schools across 9 countries. Across, even if you look into the value of the schools, we are one of the largest in the world. We do all curriculums. We do IB, Cambridge, Canadian board, American board, national board, CBSE, ICSE, even we do state boards in India. But we are present in all parts of the world. If you go to Dubai, you will never miss us because we have got 40 schools in Dubai. So you just can't miss us. So that's the power of GEMS Education, and that's what presently I'm the executive director in GEMS Education. My passion for public education space, I felt, when we do private schools, we know that the policies are made by governments, right? So I started extending myself to helping the government in my understanding to when policies get defined. I was involved when the Maharashtra International Education Board was set up by the government of Maharashtra in 2018. Right from the day one, at that time it was Nandkumar sir, who was the principal secretary. And then we grew to around 100 schools. We had a lot of Zilla Parishad schools, and we also enrolled a lot of private schools into affiliation. We were a Marathi education board, which is very different, right? Because we always think English is the only way to go. But we realized through that experiment that English is just a language, right? And the power of the regional language is very, very, very powerful. We realized that. Unfortunately, the board was shut down when the governments changed. So in 3 years down the line, the board got shut down. But I was also involved when the BMC started the CBSE, ICSE, Cambridge and IB school. I was right at the starting, right? I almost extended almost for 2 years, and that project is going on very well in BMC. So that's a little bit about my background. Our mission is to put quality education within the reach of every learner. And I think this should be everyone's mission. We have to ensure that not only put education, we have to put quality education, relevant education at the reach of every learner. Our purpose is to make our schools better. Okay, so now I'll show you some slides. I'm not going to read it. You have to just look into it, okay? How have things changed in reality? This was the first stored program computer in 1949. Children, do you believe this was really a computer? This is how computers were. The first mobile call was made in 1985 using this instrument. This is how we moved from 1995 to 2018. What's the difference? We are all now, when you go to an airport, you find more people stuck in some certain corners because everyone wants to charge their phone. In 2014, this is the computer. You saw the difference between the computer changing. In our time, this is how we used to take notes. In today's time, but there was one research which we were trying to see, that whoever clicks a picture never goes back to that picture. But we click to keep it with us. We feel that, yes, this is with me, but they never go back. But when you write, it remains with you. This, of course, you must have seen it. The need of Wi-Fi, the need of battery.
This is how families today spend quality time, right? And we are all victims of it. I mean, I'm not a saint. We're all victims of it. Do you mind if I strap your phone to your forehead so that I can pretend you're looking at me when I talk? This is how conversations are happening. They were told to bring their favorite toys today. And what did they bring? This is how things are changing in reality. No, you were not downloaded, you were born. It's a fact. That's how children think. This is called reading. It's how people install new software into their brains. Generation gap. When the parents asked, how was your first day of kindergarten went? The child said they didn't even have a Wi-Fi. Assignment. The teacher is given an assignment. What did I do? What did I did on my summer vacation? No. The child had put everything on Facebook. So the teacher said, no, I didn't check your Facebook. But the child is so fast. Before Google, after Google. And this is a fact. We are addicts to technology. We like to film things. We won't step ahead, but we just don't want to leave our gadgets. So my objective of showing you these slides are that times have changed. Times have really changed. You have to really think. Now, who are your school stakeholders? Who are your school stakeholders? Anyone can answer, right? Students, right? Come on, wake up. Parents, who else? Yes. Teachers. What? So the community, the nation, the world, the society, there are multiple stakeholders today. Today's school is not restricted to a teacher and a student. It's not restricted. Every school is a community school today. If you are only catering to the need of your children as teachers, then you are not completing the circle. If you do not involve the parents, you have disconnected with the system. So you have to understand that every person, if you're sitting in a school, your responsibility is only not in that four walls. You have to go beyond. What is the community issues? If there is a problem in the community, how can I extend, how can we as children and go and make a difference there? How can we bring solutions to problems? You're not restricted today. If something happens, I remember I have a habit. If something happens, right, supposing the Prime Minister announces something, I write a letter to the Prime Minister. No harm. You get the address very easily. You can write. Who stops you? And you'll be surprised, you get a reply also. You write to the president, you write to the Prime Minister, you get replies. You write to governors. Sometimes you don't, but you should write. You should share your perspective. If you feel something is good, you should applaud and write. So, because they are also a stakeholder to your school. Why do we have schools? Why do we have schools? Have you ever thought, why do we have schools? There was a reason why we started bringing children and educating them. I'm giving you a small definition. There is a larger definition, but I'll give you from my understanding is to prepare our students for life in this so fast changing environment.
This is for me. So when I look at a child, I know that I have to prepare this child for life before this child steps out, because the environment keeps changing. There was a time when environment changes in decades, but now I think every 6 months, every 2 months, the environment is changing around. The way people think changes. You won't believe, certain education boards have started a topic. There is a subject in Cambridge known as global perspectives. Because there is no examination in that subject. Everyone gets together and discusses perspectives about everything. It's only, everyone could be a right perspective or wrong perspective from their point of view, right? So it is all about conversation today. That what's happening in the world. If you keep them disconnected from the world, there is no connect. That's not education in my view. Because tomorrow a child has to step out into life. The child has to be prepared. And he has to be ready for that changing world. What comes to your mind when you think about a school? What comes to your mind? Classrooms? First we think about the building, right? When you think a school means first is building, a classroom. You think blackboard, technology, right? Teachers. Thank you. Thank you for remembering teachers. Sometimes people forget that a school building during vacation has no life, right? Because there is no teachers, there are no children. And sometimes in a building when there is noise, right? Earlier, during my time, I remember when there was noise, people used to say, oh, this school, there's no discipline. But today, you go to modern schools, when we hear noise, we say, oh, this is good. That means children have a voice here. In the classroom, children should talk. So it is a reverse. So don't try to stop. I sometimes now also when I go to schools, they will say, come on, wish sir, good morning. So everyone will stand together. Good morning, sir. Good evening, thank you, sir. We have to come out of this. You can wish, but then they added one more statement in some schools. They said, how are you today? We are fine, sir. Some child might not be fine. So you have to little bit loosen the system. Our systems are built so tight. In the name of discipline, we cannot tighten our classroom. Children, do you relate something? They're quiet. Have our schools changed over the years? Have our schools changed from our times? We heard in the morning some speakers were talking about how we were allowed to do what we want to do, right? Schools have to, in my view, majority of the schools, what I see, yes, buildings have changed. Newer facilities have come. Today you'll see a robotics lab, you'll see a lot of different types of lab, English lab, this lab, STEM lab, lot of labs come in. So a lot of facilities have changed. But who is still in control of the teaching and learning is the teacher. Who's accountable? The teacher. That has to shift. Accountability has to be with the learner. That has not changed. Till the time the child is not accountable for their own learning, things won't change. Now, many schools have started something known as student-led conferences. Have you heard of student-led conferences? Student-led conferences are where it is like a parent-teacher meet, but when the parent comes, the child sits with the parent and say, this is what I did, this is what I learned, and the teacher is just standing on the side.
and the parent explains, because the parent is responsible for their own learning. That's the shift. So the accountability has to move. Otherwise, it's still the same classroom, the same model, the same we are teaching, same periods, put in different compartments. There's so much to be changed. And change is happening quietly. Change is happening because we work with so many schools across the world, we have started seeing how change is happening. The way classrooms are changing of today. But we have to give up as adults. The problem is mostly with us. We don't give up. We have to loosen up ourselves. Have children changed? Super change. Children have changed, I think, 360 degrees. Totally changed. The way they think. They want so much, they want to be heard. They want to do so many things. And they will have an opinion on every single thing. And we can always say that our times were better, but they might not agree. I've always seen this between generation, that we always say that, our times were best. But during our time, we didn't have a mobile phone. If we had a mobile phone, things would have changed. Today's children are good. They're not lazy, right? Sometimes people tell me that today's children are lazy. No. So let's not look from our perspective, because we come from a very different background. But today's children are very, very powerful. Are you powerful? They're very, very powerful. We should learn to trust them. They've changed because the environment has changed. So they were compelled to change. Have we complicated schooling? Who's responsible? All of us adults. We have made it so tight. So when National Education Policy was launched, someone was asking me, what are we doing? I said, National Education Policy is basically to improvise us as adults. Nothing for children. Children are good. We have to change. That's why teacher training is so important in National Education Policy. In every initiative, that's why teacher training is important. Because the problem is with the adult, is not with the child. So when you go to a classroom and you feel that, this classroom is not right, it's not the children's problem, it's your problem. You have to work backwards and improve yourself first. They're not bad. So I'm going to put a small video. You must have seen this movie, but this really inspires me. Can you just play the video? So this talks about how parent and teachers are partners. This is a clip from a film, so you might find it interesting. You know the movie, right? हिस्सा साफ करना होता है खेती के लिए, तो वो पेड़ दरख्तों को काटते नहीं है। महज उस पेड़ के पास सारे पहुंच जाते हैं और जी भर के गालियां देते हैं, कोसते हैं। देखते ही देखते कुछ ही दिनों में पेड़ मुरझा जाता है, अपने आप ही मर जाता है। It's time to simplify and chillify schooling. You saw two adults talking. One is a parent and one is a teacher, right? They're talking about a child. How many times do we have such conversations with our parents? I suggested in one platform saying that like we have lesson plans for children, we should have also for parents lesson plans. Because they also need support.
We also are parents, right? No matter we are teachers, but we also are parents, and we also struggle handling our children. No one is an expert, so everyone needs support. Everyone needs that kind of mentoring. So you saw when the teacher sounded, teacher gave enough space to the parent and shared what in his mind, and the parent could understand. So it is very important to sensitize parents, because the problem is ours. It's not the child. The child was never a problem in this. It was ours. It was our problem. We could not understand enough. So it's very important to simplify and chillify schooling. We have today made school as a very complicated system. Now after AI, it's looking more worse. It's looking as if it's like sometimes I feel people say, we're using brain-based education. I said, that means till now you didn't use brains? Terminologies are coming up so much that we are getting, we are going inside that. We have to keep schooling very, very simple, not complicated. I've identified 20 points for me to share with you. This is very similar to what the National Education Policy says. We need to ensure that schools have access, quality. These are the 5 pillars. They need to ensure access, quality, affordability, equity, and accountability. Now you know what is the most important word here, which is equity. You know what is equity? This is equity. Equality versus equity. There is a lot of confusion in this word. That's why I brought a special slide on it. What's the difference? You saw the last image. Isn't that the best one? In the third image, all three can see the game without any support because the cause of inequity was addressed. The systematic barrier has been removed. There was a barrier still in the second image. No matter we gave them enough way to stand up, but still there was a barrier. And this is a big, big challenge in most of our schools, because we don't know how to give them. We try the first, many are stuck in the first image. Some move to the second image. Very less schools actually try to get into the third one. So you have to think. That's why I said it's more about mind conditioning. It's not about, and these are all my own experiences. We need to keep challenging the status quo. Today you are comfortable. That doesn't mean you should just remain there. You should keep challenging yourself every time. How can I be much better? Children should challenge yourself. If I'm here, I should improve. People might say, no, we have reached. I met a private school principal. They said, we reject 2000 admission. So I said, what is that your bench of quality? By rejecting 2000 admission doesn't define that as quality. What more have you done? You're still the same model. Maybe if a better school comes in front of you, your numbers will change. You have to keep questioning and challenging yourself every time in life so that you become better and better. So challenging your status quo, there is a high possibility that you'll be stuck in the status quo because you'll die out of comfort. A lot of people die out of comfort. You just get comfortable in certain things and you just remain there. You have to challenge your status quo as schools. We need to adapt. We need to be agile. Do you know the meaning of agile? Someone can Google. Come on. Someone can Google and tell me what is the meaning of agile? Huh? Louder.
to respond, adapt and respond to a situation quickly. And that is very, very important. Because there was a time when we had Nokia phones. Now you have Nokia phone? Gone. You had BlackBerry. Even before WhatsApp Messenger, there was something known as BlackBerry. I think they used to call it Messenger only. Yeah. That was so much, I think that was like a status symbol then. Then there was pager. So I'm saying, where did they all go? What happened to Nokia? There are so many stories about how Nokia did not read change. So it is very, very important that you read, you see how change comes in as schools. And you can feel it. If you sit inside your classroom or your school, you will never feel the change. You have to travel. How are the people thinking? How are the children thinking? See the cartoons which children see. Play the games which children play. You will see change. Now, most of us are in Facebook, but children also were earlier in Facebook. But then they realized they went hop, skip, and jump. They went to Insta, and we settled down in Facebook. For us, we never move. They are fast. Then we went to Insta. By then, they have left Insta. They go somewhere else. They're that quick. I remember some years back when Pokemon Go was launched, right? And it was launched in US, not in India. But my children were sitting in the same room and they were playing something. I said, what are you doing? No, we are playing a game. He said, which one? They said, Pokemon Go. What's that? So I went and sat with him and he explained to me, my son explained to me the game. I said, let's play. And for playing that game, you have to go out of your house. Because you have to show the camera and move. It's AR based. So you'll see, supposing I move here in the camera, I'll see an egg there. I can pick up the egg. I can get a Pokemon in the camera. That's how. I don't know how many of you have played Pokemon Go. So for which you have to walk. You have to walk in the streets, on the roads to find those eggs and Pokemon across, right? You've played? And all these eggs are kept in either churches or temples or post offices, public places. So my son said, I want to go to church. I said, what are you going for? And then I was surprised that they just don't look at the road. They're just walking. Because they're looking and there's a traffic coming. So dangerous. Then I called some of the journalists and they came and covered my walk. Even if you Google Francis Joseph Pokemon Go, you'll see my story of walking with my children, playing that game. So there is no shame in playing games along with children. We have to catch up to their speed. If they ask you which football club you like, you can't say, you have to say MU, Arsenal. You need to know who won last night to be in their favorite list. Otherwise, you're outdated. So we have to put in a little bit energy more as teachers to be closer to our children. Which iPhone got launched? Which app is in the talking? What is the kind of, today's children also say how much money which player earns, right? This is the kind of contract he signed. This is the kind of money is coming in MU. Everything they know. But we are sometimes very reluctant to move ahead because we think these children, they're children, they don't understand. In our time, we were the best. If we have to remain the best, we have to move with our children as teachers, as schools. So when you make your environment also in the school, treat it not as a space for adults. Treat it as a space which the children enjoy. If you're building, so in some of the schools which we created, we got a team of students working with the architect. And we told them, what changes do you want in the school? Amazing changes they recommended.
One of the change was that there's no water facility near the ground, which the architect never understood. But the children who are living in that space, they know better the place. They could give us the kind of guidance which probably an architect also couldn't think of. So when you're creating spaces for children, involve the children. Don't feel that the architect knows better than the children, right? If you're creating your house, you will sit with the architect, right? You're creating, the school is a house for children. They are spending all the time there. We need to appreciate each other's perspectives. This is becoming very, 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 very important now. Very important. Because everyone today, every child has got a perspective today. If you try to cut that perspective, it will go somewhere else. So you should have the courage of appreciating a perspective, and don't try to push your perspectives, right? If I have a particular belief system, right, I should have the tolerance to hear from the perspective and respect that. Leave it at that. So appreciating perspectives is becoming very important. That's why boards like Cambridge have started a topic known as global perspectives. Very, very important. Where children just get together and just talk about it. And there is no right or wrong when it comes to perspectives. Don't try to measure it. Perspectives cannot be measured. If 4 people are sitting, there could be 4 perspectives. What's wrong? So, I mean, there is a competition happening today in Eco Mondial since last 2 days. You know, it's the World Scholars Cup. And my daughter was also participating. And she was telling me what kind of topics on debates they have removed, where they can just go and express their view. They just get 10 minutes, prepare, shoot. Bring your view out. Sometimes what we do is we tame our students so much that they go to the stage and only say whatever they have learned. Don't do that, ever. If you ever do a competition, don't give the topic. I had done a panel discussion some months back in a conference, and I did not give any questions to the students. I said, you come to the stage, I will ask you. They were marvelous. If I would have given them questions, they would have failed. So don't underestimate them. This I already spoke about. The child has to be accountable for the learning. Without this, you will never move ahead. Quality is more important than quantity. Agree? In a school, don't run after how many children you want in the school. Even if it's a small school. I'll give you an example. We set up the municipal schools, CSE, ICSE. I'm still not of the view that we should go on adding divisions. I said, hold on. Wait for some time. A school takes minimum 5 to 6 years. It's like a small, it's like a small plant, seed plant. It takes time. But sometimes we look at quantity. It takes time. By the time children are engaging in the classroom, the new set of teachers are coming, it takes time. Classroom management takes time. It cannot happen in 1 year. And only after they settle down, quality starts. Then you will start seeing the outcome. But if I do a lot of stuff together, thinking that I want more admissions, then it's a problem. If you go in different other systems, in India, any private school will admit any number of kids. You go to Dubai, for example, you cannot admit children as the way you want. The government says that first you prove yourself with these number of children. Whether you're doing, so you have to get, like in state boards, you have to take permission division wise. First you prove yourself. Let me see how much you are able to tackle 300 children first. And after some years, we'll see then we'll evaluate you. Can you do more children? Because this is about human life. This is not about a raw material. Are you able to handle 300 lives first? Then we'll give you more lives.
You are humans, right? Children are human. Teachers are human. Yes. Teacher is the leader of a classroom, not just the school principal. this is a big myth that there is only one leader in a school. Big myth. If any school thinks that there is only one leader in that school will fail. That means you have to build that kind of culture in the school where every person takes leadership. There is a concept known as intrapreneur. I don't know whether you've heard of that. Not entrepreneur, intrapreneur, who is in the organization but behaves like an entrepreneur. You have to build a lot of intrapreneurs in the school. We need to believe we are not doing a favor on the child or parent by teaching them. It's our calling. It's not a favor. Teaching is a calling, not a job. If you're thinking that it's a job for you, then you're at the wrong place. You're not doing a favor by teaching those children. It should be within you, right? It's a calling. You know what do you mean by calling, right? Whatever you do, I have to teach. That kind of spirit should be there. If it's a job, means you will come in the morning, fill the register, do those 5 items, what you're supposed to do, go sign off and walk out. Finished. You'll not put any extra, That's why when they say, what is the difference between different boards? This is the difference. This is a huge difference. You go to probably an international curriculum school, the framework, for example, IB does not even recommend books. They don't even prescribe books because the teacher can go and decide that this is the framework and she will decide what kind of resources she can use. That kind of freedom is given to the teacher. So it is as simple as that. The more empowerment you give to the teacher, the more you're able to build it, for which you have to trust the teacher. You can't doubt the teacher. You can't say, no, she will not know, I have to do. I see a lot of private schools, making scripts for teaching, for lesson plans. So they get a script right from Good Morning students. When they go, every day they have a script to teach. All this is just against education. We need to believe that when others grow, you grow. You have to learn to make your leadership irrelevant. The moment you make your leadership irrelevant, others will start growing. And that's how you grow. When others grow, you will grow. There is no other formula. You never think that when you grow, others will grow. No. It's the reverse. You think about it. When you go next time to the school, you start thinking, when I'm working with someone, if that person is growing, you will grow. We need to believe that our parent is the first teacher. Do we believe our parents are the first teachers? Yes. We need to know what we teach in schools can be undone easily at home. I'll give you an example of this. There was a child who was learning signals. The teacher was teaching signals in her classroom. And so she learned red means stop, green means go, all those stuff she learned. But in the night, when she's traveling with her parent, the parent just breaks the signal. So the child asked the parent, but teacher told me that if it is red, I should halt. Parent said, chalega. So what happened? Whatever the child learned in school, it's a total undo by the parent. That's why the partnership between the parent and the teacher is so crucial. Otherwise, it's an incomplete job. Education remains incomplete if the parent and teacher don't join hands. They can do exactly reverse. You might say that this is what the teacher told, and if the parent says, no, that teacher doesn't know anything, finished.
The teacher will lose confidence. The child will lose confidence on the teacher. Next day, the child will just not learn anything. So as parents, because we all play dual roles, we play a role of a teacher, we play a role of a parent. So we need to watch that line very clearly. We think that students don't watch teachers. Students are live CCTVs. They watch everything, especially the pre-primary and primary. You know, you go quietly in the corner and talk on your phone, or what you have brought in your tiffin. You know, you sometimes you think that no one is watching, and you just step out. The child comes back home every day and gives the CCTV recording to the parent. Total. They will tell you what dress the teacher was wearing, what teacher brought, and what problem the teacher has also got in her house. Because they're listening. And you think no one is listening. That's smart. So from tomorrow, they're going to do that more. But that's human being, right? Sometimes when we also travel in train, you know, we also sometimes listen, right? I mean, we've got ears. It's bad habit. But it happens. We need to know that children learn all the time. 24/7 they're learning. They just don't learn in a school. We think they come to school, means 8 o'clock they come to school, they start learning. 5 o'clock they finish school, they finish learning. No. They're learning all the time. If they're watching a television, they're learning. If they're reading a book, they're learning. If they have gone to a mall, they're learning. If they're traveling in a train, they're learning. If they're going to an airport to pick up, or going for arrival of someone is coming, they're learning. They're looking at people, how they're welcoming. They're learning. Everyone learns 24/7. So learning is not restricted only to a building. We have to understand that. So you might hide everything inside the school, but the child is learning everything outside the school. So you have to remember that. That's why it is very important to bring the real world into school. Because anyway they're learning. At least you'll get an opportunity to correct them. Children learn more from peers and environment than from teachers. Today's children learn more from their friends and from the environment than teachers. I'm sure teachers won't like to hear this, but it's a fact. That's why peer learning is become so important today. See, during our times also it used to happen. I remember my mother telling me not to sit with this child, sitting with this child. There's a reason. Because of peer learning, the influence of that peer learning. Oh, that child is not good, don't sit with that child. Sit with this child, he's better, he will improve. That still happens. So a child learns a lot from the peers and environment, more than a teacher. Learners are not data points. Today, with so much data, we have to remember they're human beings, right? Because it's all about data. Okay, they learned this much. They woke up this time. They came to school. It's all data. We have to understand. And then some variation happens in the data. We think something is wrong. Humans are made in such a way that there could be variation. They are human and they are young children. So don't treat them like data points every time, okay? Treat them as human. Even teachers, right? Teachers can be in a good mood one day. Certain days they are not good because they're human. We're not machines. And trust me, whatever said and done, I mean, there are experiments which has happened where robot teachers have come, all are failures. Super failure. There's a school in Bangalore which tried that. Cannot.
There is apna intelligence, not just artificial intelligence. You understand what is? Our intelligence is also there, right? Don't start losing your belief over your own intelligence. You know, Microsoft, Satya Nadella recently, when he was in Davos, announced that UAE government is going to assign a personal AI tutor to every citizen of that country. Have you heard that? Every citizen of UAE is going to have a AI personal tutor. He announced in Davos. Where are we? Where are we going? Those robot days are all gone. Because AI is integrated everywhere. And we can't, there's nothing wrong. But that's how the influence is going to come. If you look between Microsoft and Google, you know the valuation of Microsoft is jumped because of AI. They used to say that, they can't replicate human. But today, a lot of advertising agencies make fantastic advertisements using AI tools, where creativity is also involved. So AI is becoming creative also. So we have to be now smarter and smarter. We have to be smarter and smarter to ensure that we walk in that direction. And never underestimate the power of the unknown. There is so much we don't know which is coming. I mean, we just heard about AI. We know that a lot of jobs which children are going to work in the future is not existing. All these things have been spoken about. So whenever you hear something, don't just throw it off. I'll tell you, we are an organization which has been running for the last 65 years. We've got 190 schools across the country. Our school valuation is $9 billion. That's why we are the largest organization in the world on private schools. Today, what we are doing, I exercise. We've got all the big guys coming and sitting, whether is this model going to sustain in the future? We have to think, we have to rethink. We have to really think what kind of changes, what kind of corrections, what kind of modifications we have to bring. We have gone to all the technology giants to ask, to learn what's going to happen. Not fall a prey to a specific product. There are many products which come. Don't lose your focus. Your focus is how can you run education in this current scenario. It's an answer which educators have to still find out. There were online schools which came in, didn't click, right? Because people got fed up of online during the COVID time. Whatever said and done, human interface is so beautiful. But that is also evolving. Then hybrid came in, there are more substance. So models will keep coming. Newer education models will keep coming. You have to keep checking what's happening in this world. There are so many experiments happening. Who felt that Elon Musk will talk about putting a chip in the brain? Will come so fast. I mean, I never felt I will see this ever in my life. You know, right? A chip in the brain so that you can talk to your appliances, can talk to your gadgets, talk to your phone, not even talk, just think. Who thought that would happen? Don't assume that learners will always keep coming to a physical school building to learn. Never assume. That's why I say keep challenging yourself. Flexibility and convenience is extremely crucial for today's learner. They want everything flexible. Convenience is so important. They want flexibility in subjects, flexibility in timing. So don't feel that you can put them in a box. Now everything with the national education policy, flexibility is the key pillar. I mean, a child who has done engineering can just move and come and do his PhD in education. No one stops. You can do any kind of course. Economics and biology can be taught together. Child can learn together.
So all the flexibility is coming in totally, and convenience. Schools have to offer convenience to the children. Convenience of timing, convenience in the way they, because their needs are changing. So today, one of our student, he he finished his grade 12th. He was studying in Dubai. He finished his 12th. He got an offer from Stanford, and he said, "No, I don't want to go to Stanford, and I want to start a startup." He was the first unicorn of 2024 in India, known as Zepto. Fortunately, he didn't go to Stanford. Today, it's a $1 billion company. And what is that company? It's in 10 minutes, you'll get stuff. Everything is 10 minutes, fast. That's what our population wants, right? The moment you order, you want quick. Children want quick. Otherwise, cancel the order. This is the time, the speed. And we have to understand that schools also have to think that this is the children who are studying in our classroom. If they ask a question, you don't answer, they're on Google, they got the answer. That's the speed they look for. The new generation teacher can hop, skip, and jump jobs at a much faster speed than our time. At our time, my father worked in one organization, left after 35 years in that same organization. Today, there was a research which I read about today's children. They will keep jumping jobs, not necessarily in the same industry also. Today, they're in hospitality, they will go to education, they will go to retail, jumping industries. They're growing, nothing wrong. And parents are worried, what are you doing? Again, you're leaving a job. But somewhere he's vice president, and he's going to senior vice president. His numbers are increasing, he's growing. Jumping industries, which I started in education, I finished in education. I've never done anything in hospitality, but today's generation will jump industries. In our time, we used to there was one thing that my father used to tell me that, okay, first thing is to save money for your own house. Today's, they might just go on rentals. Why should I block money? I've spoken to a lot of youngsters, and they say that, why should we just stay here? I'll go and rent. Today I'm in this place, tomorrow I'm that place. I can move around. I can travel the world. They love traveling the world. That's why we are seeing a lot of children going out. Why? Because that's the inner fabric, that's how the DNA is made. Nothing wrong. We have to accept. Even if you force them, they'll go somewhere else. You can't. So you have to really understand the learner is so different. And are we ready for it? Is my question. So this is my last. Salary is not necessarily the most sticking factor for a teacher. Environment and motivation is. Salary, you go to any HR organization, they'll tell you that people don't change jobs for salaries. They change jobs for a better environment and better motivation. And that is so true. And if there is no motivation, even if a teacher is paid the best, she'll be horrible in her work. Salary doesn't define that that person is good. Motivation defines that. So my objective today was this is just a cartoon. This is not a student, this is a teacher. No, I don't want to go back to school. I know, honey, I know you have to. Why? Because you're a teacher. This is our today's. Change doesn't come in a sequence. The electric light did not come from the continuous improvement of candles. Did it come from candles? No. So don't think it will just evolve like this. No. Learning and innovation go hand in hand. The arrogance of success is to think that what you did yesterday will be sufficient for tomorrow. That's my 1 hour. I kept a stopwatch so that I don't cross my 1 hour. And luckily, I'm at the last slide.
And this is my last slide. What if we don't change at all and something magical just happens? Change, you can have several committees on change, but change is actually something which you have to practically do, practically condition minds to do. That's it. Thank you so much. Thank you. Thank you. थँक्यू सो मच सर. खरं तर शिक्षणाच्या एकूणच धोरणांमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, मात्र या सगळ्यामध्ये विद्यार्थ्यांना अधिकाधिक कसं आवडेल अशा पद्धतीची शिक्षण पद्धती आपल्याला सुधारण्याची गरज आहे. खूप खूप धन्यवाद सर. पुढचं सेशन आपलं असणार आहे. डॉक्टर अमोल अन्नदाते सर आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आरोग्य याविषयी. मात्र त्याआधी महानगरपालिकेची आरोग्यविषयीची भूमिका, आतापर्यंतचं काम, हे सगळं सादर करण्यासाठी येत आहेत संजय शिंदे सर. विचार करू शकतो, परंतु ज्याचं आरोग्य चांगलं नाही, त्याचा कुटुंब कधी विकसित होत नाही. थोडक्यात काय आहे की जर आपलं आरोग्य चांगलं असेल, आपण आरोग्याकडे लक्ष दिलं, तर आपल्याला विकास करायला, मग तो सामाजिक असेल, आर्थिक असेल, कौटुंबिक असेल, जिल्ह्याचा असेल, देशाचा असेल, तर सुरुवात ही स्वतःपासून होत असते आणि ती आपल्या आरोग्यानं होते. आरोग्यामध्ये सर्वात महत्त्वाची जर काय गोष्ट असेल तर स्वतःचं आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आज आपण कोविडच्या नंतर लोकांची जी मानसिकता बदललेली आहे, त्याच्यामधला मी सुद्धा स्वतः एक घटक आहे. आज प्रत्येक जण आपल्या हेल्थकडे लक्ष देत आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु हे करत असताना सुद्धा काही गोष्टी अशा असतात की आपण त्या टाळू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे जावं लागते आणि ते डॉक्टरकडे जात असताना दोन प्रकारे आपण जात असतो. एक म्हणजे एकतर शासनाच्या किंवा महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये किंवा आपण खाजगी रुग्णालयामध्ये जातो. तर 2047 मध्ये आपलं या शहराचं आरोग्य कसं असेल, सध्या काय आहे आणि आपण कशी प्रगती करत आहोत, त्याचा मी थोडक्यात आढावा सांगतो. महापालिकेचे आपण 2 दिवसापासून सर्वांनी ऐकत आलेलं आहे की 79 स्क्वेअर किलोमीटर असलेल्या या शहरामध्ये आज रोजी 12,64,000 लोकसंख्या आहे आणि 2047 मध्ये ती 25 लाख लोकसंख्या होणार आहे. शासनाच्या नियमानं किंवा आरोग्याच्या WHO च्या नियमाप्रमाणे प्रत्येक 20,000 लोकसंख्येमागं एक हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. मग ते खाजगी असो की शासकीय हॉस्पिटल असो. आपल्या शहरामध्ये आज रोजी 3 प्रकारे आपण ट्रीटमेंट केलं जाते. ते म्हणजे प्रायमरी लेवलचं ट्रीटमेंट, सेकंडरी लेवलचं ट्रीटमेंट आणि टर्शरी लेवलचं ट्रीटमेंट. महापालिका हद्दीमध्ये 232 रुग्णालय आहेत, खाजगी आणि महापालिकेचे मिळून. त्या 32 रुग्णालयामध्ये काही नामांकित हॉस्पिटल सुद्धा आहेत. जसं की तुंगा हॉस्पिटल आहे, ओखाट आहे, भक्ती वेदांत आहे. प्रायमरी लेवलमध्ये जर विचार केला तर आपल्या शहरामध्ये आपल्या लोकसंख्येच्या ह्याच्याने आता आपल्याकडे 11 UPSC म्हणजे प्राथमिक हेल्थ सेंटर कार्यरत आहेत. त्यानंतर एक मोबाईल व्हॅन कार्यरत आहे.
नव्यानं आपल्याला लोकसंख्येच्या याच्याप्रमाणे 35 अर्बन सेंटर मंजूर झालेले आहेत. त्याच्यामधले 6 आपल्याकडे आता सुरू झालेले आहेत आणि लवकरच बाकीचे केंद्र सुद्धा आपल्याकडे सुरू होणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आपला दवाखाना ह्या कन्सेप्टमध्ये सुद्धा आपल्याला 10 आपले दवाखाना मंजूर झालेले आहेत. ते सुद्धा आपण लवकर कार्यान्वित करणार आहोत. मीरा भायंदर महापालिकेच्या रुग्णालयामध्ये विविध जे काही आम्ही सेवा देतो त्यामध्ये आज रोजी 5 MD डॉक्टर, 20 MBBS डॉक्टर, 125 पेक्षा जास्त नर्स आणि साधारणतः 300 पेक्षा जास्त स्टाफ कार्यरत आहे. सेकंडरी लेवलचा विचार केला तर महापालिकेचं स्वतःचं इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी 50 बेडचं हॉस्पिटल आहे आणि लवकरच आम्ही ते अजून 50 बेड वाढवून 100 बेडचं हॉस्पिटल करणार आहोत. या हॉस्पिटलमध्ये आपण नर्सिंगसह बाकीच्या सुद्धा आरोग्य सुविधा आपण देत असतो. टर्शरी लेवलचा विचार केला तर मीरा भायंदर शहरामध्ये शासनाच्या मालकीचे भारतरत्न भीमसेन जोशी हॉस्पिटल हे 200 बेडचं हॉस्पिटल आहे आणि महानगरपालिकेचं आज 14 फेब्रुवारी रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या या नाट्यगृहाच्या बाजूलाच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे कॅशलेस हॉस्पिटल आहे त्याचं उद्घाटन लोकार्पण होणार आहे. या हॉस्पिटलमध्ये नागरिकांना कुठल्याही प्रकारचा पैसे द्यावा लागणार नाही. कॅशलेसचा शब्दच असा आहे की आपण या आणि ट्रीटमेंट घ्या, तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचं पैसे घेतले जाणार नाहीत, बिल येणार नाही. ही अशी एक अनोखी अशी संकल्पना माननीय आयुक्त महोदय आणि माननीय आमदार प्रताप सर नाईक साहेब यांच्या संकल्पनेतून आपण या ठिकाणी राबवित आहोत. त्याचं लोकार्पण लवकरच होणार आहे. त्याचप्रमाणे मीरा भायंदर महापालिकेने जे इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे त्यामध्ये आपण डायग्नोस्टिक सेंटर सुरू करत आहोत. ते सुद्धा येत्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. ती PPP मॉडेलवर आम्ही सुरू केलं आहे. ते सुद्धा महाराष्ट्रातलं दुसरं डायग्नोस्टिक सेंटर आहे ज्याच्यामध्ये नागरिकांना साधारणतः आज रोजी आपण जर विचार केला तर एक्सरे काढायला 400 ते 500 रुपये खर्च येते. आपण कुठल्या डायग्नोस्टिक सेंटरला गेला तर आम्ही ते 80 रुपयामध्ये देणार आहोत. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे रेट आहेत त्याच्यापेक्षा बिलो 2% रेटनं आपण नागरिकांना म्हणजे एक्सरे पासून MRI पर्यंत जे मुंबईमधल्या मोठ्या हॉस्पिटल, मोठ्या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये जे सुविधा मिळणार आहेत त्या आपल्या इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये येत्या महिनाभरामध्ये आपल्याला अतिशय कमी पैशामध्ये नागरिकांना डायग्नोस्टिकच्या सुविधा MRI सह एक्सरे या प्रकारचं मिळणार आहे. हे आपलं इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे. सर असा आता जर आपण विचार केला तर आता आमचं जे हॉस्पिटल आहे असं पूर्ण भरून असते. म्हणजे एकही दिवस एकही बेड खाली नसतो. 100% आपण मोफत सुविधा देतो त्या हॉस्पिटलमध्ये. त्यामुळं नागरिकांचा आमच्यावर विश्वास आहे. म्हणून मीरा भायंदर महापालिकेचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये नागरिकांचा अतिशय उत्कृष्टपणे ट्रीटमेंट घेण्यासाठी येत असतात. महापालिका काय सेवा देते आरोग्याच्या तर सध्या आपण विचार जर केला तर आपण या शहरातले फ्री वॅक्सिनेशन प्रेग्नंट वुमन आणि वयाच्या 16 वर्षापर्यंत बालकांना सर्व प्रकारचे व्हॅक्सिन आम्ही फ्री देतो. त्याचप्रमाणे माता आणि मुलांचं जे संगोपन आहे त्यांच्यामध्ये महापालिकेकडून आरोग्य सुविधा दिल्या जातात. त्या मातांना जे काही ट्रीटमेंट 9 महिने दिले जाते गर्भधारणा झाल्या तेव्हापासून त्याचे सर्व मोफत उपाय केले जातात. त्याच्यानंतर जननी सुरक्षा योजना आहे, शाळेतल्या मुलांचं चेकअप असेल. त्याचप्रमाणे जे संसर्गजन्य रोग आहेत त्याचं नियंत्रण सुद्धा महापालिकेच्या वतीने करून त्याच्यावर इलाज केला जातो. TB जे आहे TBचं निर्मूलन करण्याचं काम सुद्धा मीरा भायंदर महापालिकेने अतिशय चांगलं केलं असून राज्यामध्ये दुसरी महापालिका आहे मीरा भायंदर महापालिका जिने TBवर 100% नियंत्रण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे लेप्रोस्कोपी नियंत्रण प्रोग्राम असेल, एड्स कंट्रोल नियंत्रण असेल, जननी सुरक्षा योजना असेल, अशा प्रकारच्या अनेक योजना मीरा भायंदर महापालिकेच्या वतीने नागरिकांना मोफत दिल्या जातात. RCS प्रोग्राम आहे, त्यानंतर फॅमिली प्लॅनिंग आहे, त्याच्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना आहे. या प्रकारच्या योजना सुद्धा मीरा भायंदर महापालिकेच्या वतीने नागरिकांना मोफत दिल्या जातात. त्याचप्रमाणे जे एड्स कंट्रोलचं नियंत्रण करण्यामध्ये मीरा भायंदर आरोग्य विभागाची महत्त्वाची भूमिका आहे. यामध्ये सर्व प्रकारचे मोफत औषधं आपण नागरिकांना उपलब्ध करून देतो. जो आज आपला विषय आहे की हेल्थ मध्ये 2047 मध्ये आपलं हेल्थ कसं असेल आणि आपण हेल्थ सुधारण्यासाठी आपल्या एज्युकेशनमध्ये काय बदल करू, एज्युकेशन शालेय संस्थेमधून आरोग्याच्या सुविधा देताना आपल्याला उत्कृष्ट आरोग्य कसं मिळेल या दृष्टिकोनातून आपण आज त्याच्या सत्राचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचे सन्मान या ठिकाणी आपल्याला जे व्याख्यान देणार आहे ते सुद्धा उपस्थित झालेले आहेत. यामध्ये असं आहे की आपण जर स्कूलपासूनच लहान मुलांना लक्ष दिलं, आरोग्याच्या स्कूलमध्ये येणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या आरोग्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला भविष्यामध्ये जे काही निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या समस्या आहेत त्याचं नियंत्रण करता येते. त्यामुळं शाळेमध्ये जाऊन आपण अनेक प्रकारचे केलं जाते. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट दिले जाते. मुलांना आरोग्याची माहिती उपलब्ध करून दिली जाते.
2047चा विचार करता आपल्याला आरोग्य सुविधेमध्ये सक्षम होणं अत्यंत आवश्यक आहे. त्या अनुषंगाने मीरा भाईंदरची पुढील वाटचाल अशी आहे की येत्या काही काळामध्ये आपले अजून 10 आरोग्य केंद्र आपण सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे वेलफेअर सेंटर आहेत ते सुद्धा आपण 24 सुरू करणार आहोत. मी आता सांगितलं की बाजूलाच आपलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे आरक्षण 300 मध्ये आपण 500 बेडचं हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी नर्सिंग आणि मेडिकल कॉलेज सुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपलं 300 बेडच्या आरक्षणाचं जो हॉस्पिटल आहे त्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे आणि ते लवकरात लवकर कार्यान्वित करण्यासाठी महापालिका प्रयत्न करत आहे. इंदिरा गांधीचं जे हॉस्पिटल आहे तिथं ज्या मुलांचं आयसीयू त्याला आपण वैद्यकीय भाषेमध्ये एसएनसीयू म्हणतो ते लवकरच आपण सुरू करणार आहोत. जे बालक जन्मताच त्याला काही अडचणी असतात, मोठी डिसीज असतात, त्यांना ट्रीटमेंट करण्यासाठी एसएनसीयूची गरज असते. आज मीरा भाईंदर शहरामध्ये ती उपलब्ध नाही, आपल्याला मुंबईला जावं लागते. त्यामुळे आपण लवकरच आपल्या इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये एसएनसीयू सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या ज्या काय आरोग्याच्या सुविधा लागणार आहेत त्या सर्व सुविधा मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीने मोफत दिल्या जातात. सर्व औषधं मोफत दिले जातात. अँटी रेबीज असेल, स्नेक बाईट झाला असेल तर त्याचं औषध असेल, जे कुठे बाहेर मिळत नाही ते सर्व मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीने नागरिकांना मोफत उपलब्ध करून दिले जातात. 2047चा विकसित भारताचं जेव्हा आपण स्वप्न बघतो त्यावेळेस आपलं आरोग्य निरोगमय ठेवणं आवश्यक आहे आणि आपल्याला रोगच होऊ नये यासाठी प्रत्येक नागरिकांना स्वतःच्या स्तरावरून आपण आपल्या हेल्थकडे जर लक्ष दिलं तर जे काही पुढे जाऊन भविष्यामध्ये आपल्याला वैद्यकीय समस्या निर्माण होतात, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, त्या होणारच नाहीत. यासाठी आपण अगोदरच जर प्रयत्न केले तर नक्कीच 2047च्या विकसित भारताच्या स्वप्नामध्ये मीरा भाईंदर सुद्धा विकसित आरोग्यमय शहर होईल अशी माझी खात्री आहे. या ठिकाणी माननीय आयुक्त महोदयांनी पहिल्यांदाच या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं कॉन्क्लेव्ह आयोजनाचं संकल्पना इथे या ठिकाणी मांडली आणि ती पूर्ण सक्सेसफुली इथे राबवित आहोत. गेले 2 दिवसामध्ये अनेक व्याख्याते या ठिकाणी येऊन गेले आहेत. खरं तर अशा प्रकारचं कॉन्क्लेव्ह मी माझ्या 15 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये पण महापालिकेच्या वतीने जे काय आयोजित केलंय ती पहिल्यांदाच बघत आहे. कारण शासन किंवा प्रायव्हेट कंपन्या अशा प्रकारचं चर्चासत्र आयोजित करत असतात, परंतु महापालिकेच्या स्तरावर 2047ला आम्ही कसं असेल असं स्वप्न आपल्या समोर दाखवण्यासाठी आयुक्त महोदयांनी जी संकल्पना राबवली त्याबद्दल मी आयुक्त महोदयांचे आमच्या सर्व अधिकाऱ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. कारण आम्ही जेव्हा काम करत असतो अधिकारी म्हणून तेव्हा फक्त फाईलवर काम करत असतो, परंतु आज आम्ही काय करतो हे लोकांना सांगण्याची या माध्यमातून संधी मिळाली. त्यामुळे पुन्हा एकदा आयुक्त महोदयाचे आभार मानतो आणि विशेष करून आयुक्त महोदयांच्या मिसेस काटकर मॅडम या ठिकाणी गेले 2 दिवस झाले ते स्वतः पूर्ण कार्यक्रम बघत आहेत. खरं तर आयुक्त ज्या ज्या महापालिकेत आपण काम करत असतो आमच्या घरचे सुद्धा आम्हाला म्हणतात तुमचं महापालिकेचं आम्हाला काही सांगू नका, रोजचं तेच काय सांगता. परंतु मी खरोखर काटकर मॅडमचे या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो की त्यांनी आम्ही काय करतो हे बघण्यासाठी 2 दिवस त्यांच्या वेळातला वेळ दिलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व जे काही श्रोते आलेले आहेत 2 दिवसापासून ज्यांनी हे काय ऐकलेलं आहे आणि त्यांचं सुद्धा मत तयार होणार आहे की आपण विकसित कसं असू, त्या सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी माझे मनापासून आभार मानतो. माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू. सर अगदी 2 मिनिटं. पुढे आपण ऐकणार आहोत डॉक्टर अमोल अन्नदाते सरांना विनंती आहे कृपया स्टेजवरती यावं आणि शिंदे सरांच्या हस्ते स्वागत स्वीकारावं. डॉक्टर अमोल अन्नदाते सर बालरोग तज्ज्ञ आणि नवजात शिशु तज्ज्ञ म्हणून ते प्रसिद्ध आहेत, लेखक आहेत, वक्ते आहेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा विश्लेषक म्हणून ते गेली अनेक वर्ष काम करतायत. वैजापूरमध्ये वेगवेगळ्या अकॅडमी खरं तर त्यांनी सुरू केलेल्या आहेत. त्यापैकीच पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण संस्था त्यांनी सुरू केली आहे, वैजापूर अकॅडमी ऑफ हायर एज्युकेशन, आनंद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, आनंद होमिओपॅथी मेडिकल कॉलेज, आनंद नर्सिंग कॉलेज, आनंद कॉलेज ऑफ फिजिओथेरपी, आनंद इंटरनॅशनल स्कूल अशा सगळ्या संस्थांची त्यांची निर्मिती आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण आरोग्याशी संबंधित असणाऱ्या सगळ्या गोष्टींवरती ते कार्यरत असतात. सोबतच अनेक वर्षांपासून ते वृत्तपत्रांमधून सुद्धा लेखन करतात. त्यापैकीच महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकमत, सकाळ, दिव्य मराठी अशा अनेक वृत्तपत्रांमधून त्यांचं लेखन सध्या अजूनही सुरू आहे.
सार्वजनिक स्वास्थ्य आणि सामाजिक स्वास्थ्य, चिकित्सा अशा अनेक विषयांवरती आतापर्यंत 100, 150, 200हून अधिक व्याख्यानं त्यांची संपूर्ण महाराष्ट्रभरात, भारतभरात सुद्धा झालेली आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त संजय काटकर सर, त्यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या मागे खंबीरपणे उभे असलेल्या मनीषा काटकर मॅडम, आता ज्यांना आपण ऐकलं असे फ्रान्सिस जोसेफ सर, आरोग्य क्षेत्राची महानगरपालिकेची धुरा सांभाळणारे शिंदे सर आणि इथे उपस्थित सगळे श्रोते. खरं तर म्हणजे ही गोष्ट मला वाटतं पॉझिटिव्हली घ्यायची की निगेटिव्हली घ्यायची मला माहित नाही. पॉझिटिव्हलीच घेऊया की शासनाच्या ठीक आहे, याच्यातही कळेल. शासनाच्या बजेट असू द्या किंवा धोरण असू द्या किंवा शासनाचा जो प्राधान्यक्रम असतो ओव्हरऑल, त्याच्यामध्ये सहसा आरोग्य हे शेवटी येतं. आजच्या कार्यक्रमातही मला वाटतं आरोग्य हे सगळ्यात शेवटी ठेवलंय. पण मला असं वाटतं की आपल्याकडे अध्यक्षांचं भाषण सहसा शेवटी ठेवलं जातं, महत्वाच्या अध्यक्षांचं. तोपर्यंत लोकांनी बसून राहावं, म्हणजे त्याची एकतर सक्तीने किंवा आवडीने असं बसून राहावं. पण म्हणून मी पॉझिटिव्हली घेतो की महत्वाचा विषय आहे म्हणून लास्ट बट नॉट द लिस्ट असं आपण त्याच्याकडे बघूया. आणि म्हणून मला वाटतं बरीच लोक अजून थांबून आहेत, इतके 3 वाजलेले आहेत तरी. आणि सगळ्यात आधी मला खरंच काटकर सरांचं आणि आम्ही बसल्यावरती कळलं की सर 2001 ते 3 वैजापूरला होते. माझं तेव्हा शिक्षण जस्ट MBBSचं शिक्षण संपलेलं होतं. आणि काय असतं की अधिकारी असू द्या, सत्ताधारी असू द्या, एक खूप सुंदर शेर आहे, मुझे सलाह न दे खुदा के लिए, मेरा वजूद ही काफी है मेरी सजा के लिए. तर इतक्या वर्षामध्ये मी वैद्यकीय शिक्षणाशी संलग्न त्याच्याशी रिलेटेड संस्था चालवतो, हॉस्पिटल चालवतो, पत्रकारितेच्या माध्यमातून लिहितो. म्हणून 50% वेळ हा रुग्णांसोबत जातो आणि 50% वेळ हा अधिकारी, सत्ताधारी आणि थॉट लीडर्स किंवा पत्रकारितेतली लोक त्यांच्यासोबत जातो. म्हणून गेल्या 15-10-12 वर्षात एक गोष्ट कळली आहे की या सगळ्या लोकांसोबत, अधिकाऱ्यांसोबत किंवा राजकीय नेत्यांसोबत, सत्ताधाऱ्यांसोबत जर मैत्री टिकवायची असेल तर सल्ला देण्याच्या भानगडीत पडायचं नाही. कारण त्यांना माहिती असतं ते खुर्चीवर बसले, विचारल्याशिवाय सल्ला द्यायचा नाही. पण आज मला खूप आनंद झाला एका गोष्टीचा की एक महानगरपालिका अशा प्रकारे सल्ला घेण्यासाठी त्या क्षेत्रातल्या तज्ञांना, बुद्धिवंतांना बोलवते. आणि सगळ्यात महत्वाचं, दिवसभर अधिकारी आणि सगळे त्याचे जे निर्णय घेणारे जे पॉलिसी मेकर्स आहेत, त्याचे डिसिजन मेकर्स आहेत, ते शांतपणे ऐकून घेतायत, ऍब्सॉर्ब करतायत. म्हणून मला असं वाटतं की आमच्यासाठी जाऊ द्या, पण यांच्यासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. दुसरी आनंदाची गोष्ट, मला आठवतंय काही मागे 2-2.5 वर्षापूर्वी खूप कडाक्याचा दुष्काळ पडला होता. मागच्या सरकारचे शेवटचे 6 महिने होते आणि आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये माननीय माजी मंत्री आणि आत्ताचेही मंत्री चंद्रकांत दादा पाटलांनी एक सगळ्या क्षेत्रातल्या तज्ञांची मीटिंग घेतली होती. तर त्यात आरोग्य, म्हणजे मी तिथला असल्यामुळे साहजिक मी होतो. डॉक्टर विनय सहस्रबुद्धे तिथे त्यांनी कोऑर्डिनेट केलं होतं. आणि सगळेजण आम्ही जेव्हा सल्ला द्यायला लागलो तेव्हा दादांनी प्रत्येक वेळेला एक हे केलं की नाही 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 नाही, तुम्ही थांबा थांबा थांबा, आता आपण दुष्काळाबद्दल बोलतोय तर तुम्ही लांबचं काही मला सांगू नका. आत्ता तात्कालिक आपल्याला काय करणं गरजेचं आहे ते तुम्ही सांगा.
मंत्री महोदय म्हणून त्यांचा कन्सर्न योग्य होता, पण आपल्याकडे नेमकं हेच होतं की आपल्याला एखादी घटना घडते, कोविड येतं, कोविडवर उपाययोजना होते. मिझल्स मम्स गालफुगीची साथ येते की त्याची मलमपट्टी सुरू होते. नांदेडमध्ये 24 तासात 24 मृत्यू झाले की लगेच त्याच्यावरती बैठका होतात. आणि याला मी नीजर्क रिॲक्शन्स म्हणतो. म्हणजे आमच्या गुडघ्यावरती तो हॅमर मारल्यावर कसा गुडघा तो उडतो, त्याला नीजर्क असं म्हणतात. तर या सगळ्या नीजर्क रिॲक्शन्स असतात आणि याच्यातून फारसं काही हाती लागत नाही. म्हणून मला दुसऱ्या एका गोष्टीचा खूप आनंद झाला की 2047 म्हणजे आपण म्हणतोय की उद्याचा दिवस कोणी पाहिलाय, त्याच्यामध्ये आपण 25 वर्षाचं प्लॅनिंग करतोय. म्हणजे खरं तर मला असं वाटतं की प्रत्येक महानगरपालिका किंवा प्रत्येक प्रत्येकानी एक 10 वर्ष, 25 वर्ष आणि 50 वर्ष, 100 वर्ष असे 4 प्लॅनिंगच्या टप्प्यांवर 4 वेगवेगळ्या प्रकारची कामं चालायला हवी. आणि म्हणून 2047 हा या पूर्ण कॉन्क्लेव्ह मधला जो आकडा आहे तो खरंच खूप सुखावणारा आहे आणि खूप आशावादी आहे. त्याबद्दल मला समाधान वाटतं. आता मी एक मूळ विषयाकडे आपण येऊया. मला 12 लाख पॉप्युलेशनची ही महानगरपालिका आहे आणि उत्तम एक काम करण्यासाठीचं खूप चांगलं मॉडेल आहे. आरोग्य क्षेत्राचे 2 बेसिक प्रॉब्लेम्स आपण जोपर्यंत ऍड्रेस करत नाही तोपर्यंत या क्षेत्राचे परत मी जे सांगणार आहे ते दुरागामीच सांगणार आहे. ते प्रश्न सोडवणं खूपच अवघड जाणार आहे. तो पहिला प्रॉब्लेम आहे आपलं बजेट आणि बजेटरी अलोकेशन. आता तुमचे फिगर्स मला एक्झॅक्टली माहित नाही, पण महाराष्ट्रापासून देशापासून आतापर्यंत जवळपास 1.5% पुढे हे बजेट काही गेलेलं नाहीये. जे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे जे आकडे आहेत किंवा आतापर्यंत जे विकसित राष्ट्र आहेत किंवा ज्या राष्ट्रांची आरोग्य व्यवस्था ही उत्तम आहे, त्याच्यामध्ये अगदी काही क्युबा सारखेही देश आहेत बरं का. क्युबा, बांगलादेश या देशाची आरोग्य व्यवस्था ही खूप उत्तमरित्या चालवली जाते. तर आणि मी बघितलंय जगभर फिरलो, कॉन्फरन्सेसला फिरलो. विकसित असलं म्हणजे तिथली आरोग्य व्यवस्था ही उत्तम असेल असं नाही. तुम्हाला कदाचित सगळ्यांना माहितीच असेल की राष्ट्राच्या प्रगतीचं सगळ्यात मोठं जे एक मापक असतं ते काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का? मला वाटतं इथले विद्यार्थी बसलेत का काही? इथे स्टुडंट्सही आहेत या साईडला. स्टुडंट्स आहात का तुम्ही? बरं, काही नागरिकही आहेत. तर कोणी तुमच्यापैकी तुम्हाला कोणाला इथे हे स्टुडंट्स बसलेत तर तुम्ही मराठी शाळेचे असाल का की काय इंग्लिश म्हणजे मराठी? बरं बरं. तर तुम्हाला माहिती आहे का की एखाद्या राष्ट्राची प्रगती झाली हे कशावरून म्हटलं जातं हे तुम्हाला माहिती आहे? कोणी जीडीपी वरून वाटत असेल तुम्हाला? तसं नाहीये. नाही. त्या एक्झॅक्टली यांनी मला वाटतं योग्य उत्तर दिलं. त्या राष्ट्राचा मॅटर्नल मॉर्टॅलिटी रेट आणि इन्फंट मॉर्टॅलिटी रेट काय आहे हे राष्ट्राच्या प्रगतीचं सगळ्यात मोठं मापक असतं. तर म्हणून मला असं वाटतं की बजेट 7% जे 10%पर्यंतही म्हणजे 10% हे खूपच स्वप्नवत आहे. म्हणजे मी खूपच काहीतरी एक दिवा स्वप्न बघतोय, पण मला वाटतं स्वप्न बघायला पाहिजे. हेच वय आहे आमचं स्वप्न बघण्याचं. तर 10% हे विकसित राष्ट्रांचे आहे. त्याच्या खालोखाल 7% वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सांगतं कमीत कमी 5%. 2014 साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या पहिल्या भाषणामध्ये हे जाहीर केलं होतं की 2024 पर्यंत आपलं 2.5% असेल. म्हणजे आपलं टार्गेट 5%, 2.5% त्यांनी जाहीर केलं आणि ते आत्ता कुठे 1.8% आहे. म्हणून मला असं वाटतं की पहिली गोष्ट आपल्या या महानगरपालिकेने जे तातडीने करायला हवी इयरली बजेटमध्ये ती ही आहे की आपलं आरोग्याचं बजेट मिनिमम 2.5% किंवा त्याच्या आसपास तरी आपण जे नॅशनल ॲव्हरेज जे आहे त्याला मॅच होतंय की नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता होतं काय, बजेट येतं, ते सँक्शन होतं आणि ते कसं खर्च करायचा याच्यावरती वेगवेगळ्या फाईल्स येतात, वेगवेगळ्या डिमांड्स येतात. मला असं वाटतं की केरळमध्ये जे मॉडेल आहे, केरळमध्ये औषधांसाठी जे मॉडेल आहे ते असं आहे की आम्ही जाऊन आमची संस्था किंवा आम्ही एक साथी नावाची संस्था आहे त्याच्यात 8 जणांनी जाऊन त्याच्यावर एक रिपोर्ट केला. तुमच्याशी मी तो शेअर करेल. तर तिथे जे एकदम ग्रासरूटला काम करणारी जी लोक असतात म्हणजे अगदी वॉर्ड बॉईज पासून
ते नर्सेस पासून ग्रासरूटचे मेडिकल ऑफिसर्स यांच्याकडून डिमांड्स मागवल्या जातात. आपल्याकडे असं कधीच होत नाही. तर मला आपल्याकडून वरून खाली प्रवाह असतो, खालून वर आपल्याकडे प्रवाह नसतो. आणि एक छोटीशी त्यांच्याकडे डायरी दिली जाते आणि त्या डायरीमध्ये त्या डिमांड सगळ्या त्यांना नोंदवल्या जातात आणि त्या कम्प्युटराइज त्या हॉस्पिटल्समध्ये त्या भरल्या जातात आणि त्या सगळ्यात वरच्या पॉलिसी मेकर्स पर्यंत त्या पोहोचल्या जातात. तर मला असं वाटतं की तुमच्या महानगरपालिकेकडून असं काही जर करता आलं की ह्या ज्या डिमांड्स आहे तर त्या आपण करायला हव्या. एखाद्या ठिकाणी बघा बऱ्याचदा की तुम्ही स्नेक बाईट बद्दल बोललात, तर पेरिफेरीचे जे सेंटर्स असतात, नेमकं एखादंच सेंटर असं असतं जिथे स्नेक बाईटचे पेशंट्स जास्त असतात. रेबीजच्या बाबतीतही मी म्हणजे त्यातली काही गोष्टी मी थोडक्यात सांगेल की असे एक काही भाग असतात जिथे भटके कुत्रे वाढलेले असतात आणि तिथे डॉग बाईटच्या घटना वाढलेल्या असतात. तर मला वाटतं की हे जे कोऑर्डिनेशन आहे ते, आणि ग्रासरूटच्या लोकांशी जर तुम्ही बोलाल तर त्यांचं हेच दुःख असतं की आम्हाला काय हवंय हे आम्हाला कोणीच विचारत नाही आणि काम करणारे आम्हीच असतो. म्हणून मला वाटतं की, आणि हे खूप सोपं आहे, आता सगळं कम्प्युटराइज्ड आहे, ऍप आहे सगळं. तुम्ही म्हणजे एका ऍपचा जरी ऍक्सेस दिला आणि त्याच्यावर जरी तुम्ही टाकलं तरी ते कळू शकतं. दुसरं मला वाटतं की आपल्याकडे झिरो बजेटिंग होतं. काय आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही नेहमी करतो की खरेदी आपण खूप करतो पण आपण मेंटेनन्सला खूप पुअर असतो. हे काही शासकीय व्यवस्थेतच असतं असं काही नाही बरं का. हे प्रत्येक ठिकाणी असतं, प्रायव्हेटमध्येही असतं, सगळीकडे असतं. म्हणून मला असं वाटतं की मागच्या वर्षी जी काही खरेदी झाली, अगदी टिपिकल तुम्हाला सांगतो की सिटी स्कॅनची मशीन खरेदी केली जाते आणि तिथले एसी खराब होतात आणि ते एसी खराब झाल्यामुळे तो सिटी स्कॅन बऱ्याच काळ 6-6 महिने बंद असतो आणि तो 6 महिने बंद राहिल्यामुळे तिथल्या सिटी स्कॅन टेक्निशियनला, त्या रेडिओलॉजिस्टला मोफत पगार सुरू असतो. आणि ती लोक काही म्हणजे आपल्याकडे एवढं अजून अवेकनिंग आलेलं नाहीये की तिथला सिटी टेक्निशियन येऊन आपल्याशी भांडेल की आमचे एसी चालू करा. तर मला वाटतं हे मोटिवेशन तुम्हाला निर्माण करणं हेही एक खूप मोठं चॅलेंज आहे. म्हणून झिरो बजेटिंग म्हणजे मागच्या वर्षी जे आपण बजेट आपण खर्च केलं, ज्या आपण सुविधा निर्माण केल्या, त्याचं यावर्षी काय स्टेटस आहे, त्याचं काय आउटपुट आहे आणि त्याच्यातून आपल्याला काही मिळतंय की आपल्याला ते वाइंड अप करायचंय, हे मला वाटतं की आपल्याला ठरवायला लागतं. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो मला वाटतं शिंदे सरांच्या प्रेझेंटेशन मध्ये आला, तो असा आहे डॉक्टरांची कमतरता. बघा हा प्रश्न इतका तीव्र आहे आणि जोसेफ सरांनी सांगितलं की ह्युमन रिसोर्स मध्ये वातावरण आणि मोटिवेशन लागतं, पण डॉक्टरांच्या बाबतीत मला असं वाटतं की त्यांचं रिन्युमरेशन, त्यांना मिळणारी आर्थिक मिळकत हे डॉक्टरसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. मला परत एकदा सांगायचं की मी इथे कुठलेही इम्प्रॅक्टिकल, फिलॉसॉफिकल किंवा छान छान वाटतील अशा कुठल्याही गोष्टी सांगणार नाही, कारण आपल्याला जेन्युइनली इतकी मोठी माणसं सगळी पॉलिसी मेकर समोर असतानाची ही संधी मी अशी फिलॉसॉफिकल काहीतरी सांगण्यात मी घालवणार नाही. म्हणून मला तुम्हाला सांगणं आहे की जोपर्यंत बेस्ट सॅलरीज तुम्ही देत नाही, मी वैजापूर म्हणजे मराठवाडा, आता मी दुष्काळी मराठवाडा असं कधीच कुठेच म्हणायचं नाही असं ठरवलं, कारण माझ्या भागाची ब्रँडिंग मी अशा प्रकारे करणार नाही. आमचा मराठवाडा आता खूप चांगला आहे, आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग करतो, सर हिंगोलीचेच आहेत. तर आमच्या हॉस्पिटलच्या पेमेंट्स जे आहेत, तर ॲव्हरेज कन्सल्टंट्सला आम्ही पगार हे 3 लाख रुपयांच्या पुढे देतो. साधा DA होऊन बाहेर आलेल्या साऊथच्या एका खेड्यातून आलेल्या मुलाला आमच्याकडे 3.5 लाख रुपये महिना पगार आहे आणि त्याच्यामुळे तो आमच्याकडे 3.5-4 वर्ष आता टिकून आहे. म्हणून मला वाटतं की आपल्याला हा प्रश्न चांगल्या पेमेंट्स दिल्याशिवाय सुटणार नाही, हे आपल्याला ठरवावं लागेल. कारण जवळपास आता 150 कोटी, म्हणजे आता ते 125 करोड देशवासी ते 2014ला म्हणायचे मोदीजी भाषणात, तर आता ते जवळपास 140 ते 150 कोटींच्या आसपास आलेलं आहे. तर 150 कोटींच्या देशाला वर्षाला फक्त 1 लाख डॉक्टर निर्माण होत आहेत, फक्त 1 लाख डॉक्टर. म्हणजे तो रेशो हे आहे, तुम्ही बघा. तर त्याच्यामुळे आपल्याला तो विचार करावा लागेल रिन्युमरेशनचा सिरियसली. दुसरा त्याला पर्याय जो मी माझ्या हॉस्पिटलला शोधलाय आणि तुम्हाला तर ती उत्तम संधी आहे, तो असा आहे की मला वाटतं इतके 200 बेडेड 100 बेडेड हॉस्पिटलला तुम्ही तातडीने नॅशनल बोर्डचे आता डिप्लोमा कोर्सेस सुरू झालेले 2 वर्षाचे,
मला नेहमी असं वाटतं की पब्लिक प्रायव्हेट कोऑर्डिनेशन खूप चांगलं असतं बरं का. कारण आमच्यासारखी प्रायव्हेट लोक ही कामासाठी म्हणा किंवा अ, पुढे जाण्यासाठी खूप आधाशी असतात. तर त्याच्यामुळे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपला तितकासा प्रॉब्लेम नसतो. पब्लिक पब्लिक पार्टनरशिपला असतो. आपणही सरकारचा एक भाग आहोत आणि सरकारनेच निर्माण केलेले हे कोर्सेस आहेत. तर म्हणून मग ते आपण का सुरू करू नये? आणि महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स हे मोस्ट सॉट आफ्टर हॉस्पिटल्स असतात. हे तुम्हाला सगळ्यांना नीट माहितीच असेल. तर मला वाटतं की नॅशनल बोर्डसाठी आणि त्याचे क्रायटेरिया आता खूप सैल झालेले आहेत. टीचर्स तुम्ही मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी तुम्हाला लगेच टीचर्स भेटतील. त्याचं नो हाऊ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही सगळं नो हाऊ तुम्हाला देऊ. आणि त्याचे काही म्हणजे आम्ही काही त्याचे चार्जेस नाही किंवा कन्सल्टन्सी असं काही नाही. आम्ही सगळे तुम्हाला तो सल्ला देऊ. माझ्याकडे 4 ते 5 वर्षापासून माझ्या वैजापूर सारख्या ठिकाणी माझ्याकडे 24 पीजी स्टुडंट्स आहेत MBBS 24. तर मग आपण तर मीरा भाईंदर मध्ये आहोत. म्हणून मला वाटतं नॅशनल बोर्डचे कोर्सेस तुम्ही सुरू करा. CPS कॉलेज ऑफ फिजिशियन्स अँड सर्जन्स हे बंद झालेलं आहे 1-1.5 वर्षापूर्वी काही कारणास्तव. ते परत सुरू होण्याची प्रोसेस आहे आता. तर ते सुरू झाल्यावर तर ते सुरू करणं हा अगदीच डाव्या हाताचा अंगठ्याचा मळ आहे तुमच्यासाठी. तर तेही तुम्ही सुरू करा. मला वाटतं बऱ्याच महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये हे कोर्सेस आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की 2 वर्ष काम करणारे कमी पगारावरचे तुम्हाला बॉन्डेड डॉक्टर्स तुम्हाला भेटतील. नॅशनल बोर्डचे पगार जरी प्रॅक्टिकल सोल्युशन आहे मला वाटतं की, आणि पीजी स्टुडंट सारखं काम कोणीच करत नाही हे मी तुम्हाला सांगतो. कारण त्या 2 वर्षामध्ये त्यांना शिकायचं असतं. सगळ्यात जास्त अपडेटेड कोण असतो तर परीक्षेला अपिअर होणारा पीजी स्टुडंट असतो. तर म्हणून पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस सुरू करा. इनफॅक्ट मला असं वाटतं की 100 बेडेड 200 बेडला तुम्हाला BSc नर्सिंग ही जागेची अट मला कळत नाही की 5 एकर आणि 4 एकर हे क्रायटेरिया का ठेवलेले आहेत, पण ते आहेत तर आहेत. पण मला वाटतं GNM हे महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत आहे. त्याला तुम्हाला ते रिलॅक्सेशन नक्कीच देतील. एकनाथजी शिंदे हे अत्यंत फ्लेक्झिबल मुख्यमंत्री आहेत. श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत, माझे स्टुडंट आहेत. तिथेही म्हणजे मला तुमची मध्यस्थी करायला की महानगरपालिकेसाठी खरंच आवडेल. तर तुमचं एखादी टीम असेल तर आपण श्रीकांतजींना भेटूया आणि त्यांनी सांगितलं तर त्या गोष्टी लगेच होतील. म्हणून मला वाटतं किमान GNM कोर्सेस तरी तुम्ही सुरू करा. त्याला तर जागेची अट नसते. आणि BSc नर्सिंगही सुरू करा. तर हे सगळे कोर्सेसचा विचार केला तर तुमचा मॅनपॉवरचा प्रश्न सुटेल. पुढच्या एका मुद्द्याकडे मी येतो. मला हे जाणून घ्यायचंय की आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुरू आहे का? बरं, व्हेरी गुड. आणि त्याचं कामही मला वाटतं बऱ्यापैकी सुरू आहे का? बरं. तर मला कसं हे बघा, महात्मा ज्योतिबा MJPJY मध्ये आमच्यासारखे प्रायव्हेट हॉस्पिटल जर काम करत असतील तर शासकीय हॉस्पिटलचा त्या योजनेवर पहिला अधिकार आहे. कारण ती तुमची योजना आहे. आम्ही त्याच्यामध्ये दुसऱ्या नंबरचे स्टेक होल्डर्स आहोत. तुम्ही पहिल्या नंबरचे आहात. म्हणून मला वाटतं की माझा असा एक आग्रह असेल की त्याचा रीच तुम्ही म्हणजे ही योजना पिळून काढा. जितकी शक्य होईल तितकी पिळून काढा. कारण आपल्या सरकारने प्रत्येक कुटुंबाचे 323 रुपये आपल्या टॅक्स मधून हे प्रायव्हेट विमा कंपनीला भरलेले आहेत. म्हणून प्रत्येक कुटुंबाचा 1-1 रुपया वसूल करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण तो आपल्या हक्काचा ते पैसे आहेत. आणि त्याचा रीच वाढवण्यासाठी म्हणजे मी 2012-13 साली सुरेश शेट्टी जेव्हा आरोग्यमंत्री होते आणि व्यंकटेशन म्हणून एक IAS होते, त्यांच्या खाली ती योजना सुरू झाली. तर मला मोठ्या अभिमानाने हे सांगावं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे पहिले 10 पेशंट्स पडले त्याच्यात वैजापूरचा हा पेशंट हा पहिल्या दिवशी रजिस्टर होऊन मी केला. आणि पहिल्या दिवसापासून मी गेली 11 वर्ष वैजापूरमध्ये ही योजना अत्यंत यशस्वीरित्या राबवतो आणि खूप मोठं वरदान आहे. तर त्या बाबतीतही मला वाटतं की आमच्यासारखे जे प्रायव्हेट काम करणार आहेत, मला वाटतं आपल्या कॅथलॅब आहेत का? व्हेरी गुड, एक्सिलेंट. तर CVTS पण असा असेल तर या सगळ्या ब्रँचेसमध्ये खूप चांगलं काम करता येतं. आयुष्यमान भारत अजून काही प्रमाणात ऍक्टिव्हेट झालेली नाहीये. हे एक मला सांगायचंय. दुसरं, आपण हॉस्पिटल्स असं खूप बोललो. पण आरोग्य आणि त्यातल्या त्यात पब्लिक हेल्थ मध्ये ट्रीटमेंट हे 3ऱ्या नंबरवर येतं. म्हणजे प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी लेवलला. तर सेकंडरी मध्ये वरचा पार्ट जो असतो तो हा मॅटर्नल चाइल्ड हेल्थ आणि प्रिव्हेन्शन हाच असतो. तर मला वाटतं की खरं तर जे
पहिलं कर्तव्य जे आहे पब्लिक हेल्थचं, आपल्या महानगरपालिकेच्या किंवा आपल्यासारख्या याचं ते पहिलं काम हे प्रिव्हेन्शन आहे, प्रतिबंध आहे, ज्याच्याकडे आपलं फारसं लक्ष नसतं. म्हणजे आपल्याला हॉस्पिटल्स खूप हवी असतात, डॉक्टर्स खूप हवी असतात, पण प्रतिबंध असं क्षेत्र आहे ज्याला हॉस्पिटलही लागत नाही, डॉक्टर तर मुळीच लागत नाही. म्हणून त्याच्यासाठी आणि आपल्या राज्यामध्ये खूप चांगले पब्लिक हेल्थ प्रिव्हेन्शन मधले खूप चांगले ब्रेन्स आहेत. त्यांचा टास्क फोर्स तुम्ही एक बनवा आणि या लोकांची काहीही अपेक्षा नाहीये. हे स्वतःच्या खर्चाने येतील, जातील आणि तुम्हाला एक चांगलं मॉड्यूल बनवून देतील. तर अशी लोकही आपण जोडून घेऊ. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तो आहे लसीकरण. आता इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सनी ज्या काही लसी सांगितलेल्या आहेत त्याच्यापैकी आपल्या शासकीय लसीकरण कार्यक्रमामध्ये हार्डली 15-20% लसी आता दिल्या जात आहेत, कारण आपल्याला लिमिटेशन्स आहेत. म्हणजे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारला लिमिटेशन्स आहेत. तर मला एक वाक्य खूप आवडतं जे मोहन भागवतांनी एका भाषणात सांगितलं होतं की सरकार बहुत कुछ कर सकती है, सब कुछ नहीं. तर मला वाटतं जे सबकुच जे जे ते सबकुच मध्ये ते येतं ते आपल्यासारखे जे मिनी इथले लोकल सेल्फ गव्हर्नमेंट्स असतात त्यांची आपली ती जबाबदारी आहे. तर मला वाटतं की महानगरपालिकेच्या बजेटमधून आपण प्रायव्हेट लोकांनाही त्याच्यामध्ये सामावून घेतलं आणि ज्या लसी टायफॉइड असू द्या किंवा चिकन पॉक्स असू द्या, सर्व्हायकल कॅन्सरचं वॅक्सिन आता सेंट्रल गव्हर्नमेंट आणत आहे, तर त्या आपण जास्तीत जास्त प्रमाणात देऊन एखादा आजार घेऊन, मला वाटतं की टायफॉइड जर हा आजार घ्या किंवा कुठलाही आजार घ्या आणि 1 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये प्रत्येक मुलाला देऊन टायफॉइड मुक्त मीरा भाईंदर अशी एखादी जर मोहीम आपल्याला जर राबवता आली तर ते खूप चांगलं होईल. दुसरं प्रिव्हेन्शन मध्ये 2 भाग आहेत, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजार. तर मेनली आपल्या ज्या मुंबईच्या सबर्ब्सचा प्रॉब्लेम आहे तो आहे वेक्टर बॉर्न डिसीजेस, मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया. तर आणि याचं सगळ्यांचं कारण खूप सोपं आहे, सगळ्यांना माहिती आहे की डासांची उत्पत्ती. तर तुम्ही कितीही ट्रीटमेंट करा, कितीही हॉस्पिटल्स बांधा, जोपर्यंत तुम्ही डासांचा प्रादुर्भाव थांबवत नाही तोपर्यंत असे कितीही अर्बन हेल्थ सेंटर्स आणि हे केले तर ते कमी पडणार आहेत. कितीही आपण लिटरनी प्लेटलेट्स ओतले तरी ते कमी पडणार आहेत, ब्लड बँक्स कमी पडणार आहेत. म्हणून आपण मला वाटतं मुळाशी घाव घालून एक वेक्टर बॉर्न डिसीज कंट्रोलचा प्रोग्राम आपला आहेच तो चांगल्या प्रकारे, आणि त्यात काही फॅलसीज आहेत तर परत पब्लिक हेल्थच्या लोकांना घेऊन फॉगिंग पासून सगळ्या गोष्टी जर आपण योग्य रीतीने केल्या तर या आजारांना आपल्याला आळा घालता येईल. असंसर्गजन्य आजारांमध्ये सध्या 3 सगळ्यात मुख्य भेडसावणारे आजार आहे: डायबिटीस, इशेमिक हार्ट डिसीज म्हणजे हार्ट अटॅक ज्याला आपण सर्वसामान्यांच्या भाषेत म्हणतो, आणि ब्लड प्रेशर. आणि यांचं सगळ्यांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे लठ्ठपणा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि तुमचा लठ्ठपणा कमी करायला काही महानगरपालिका आणि नगराध्यक्ष आणि आयुक्त जबाबदार नाहीयेत. ही जबाबदारी तुम्हाला तुमच्या खांद्यावर घ्यावी लागेल. याच्यासाठी सेन्सिटायझेशन करणं, मोहिमा राबवणं हे सगळं आपण करू शकतो. किंवा फार फार तर किती टक्के लोक हे प्री डायबिटीस मध्ये आहेत, साधा एक HbA1c ची तपासणी आपण केली आणि एक फास्टिंग ब्लड शुगर जर केलं तर आपल्याला कळेल की एक डेटा कळेल की मीरा भाईंदर मध्ये किती लोक ही प्री डायबिटीस मध्ये आहेत. आणि त्यांनी पुढच्या 6 महिन्यात जर ऍक्शन घेतली तर खूप मोठा औषधांचा रेव्हेन्यू हा आपला वाचू शकतो. तर मला वाटतं की त्या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे. ॲनिमिया कार्यक्रमाबद्दल शिंदे सर बोलले. आजही भारतामध्ये आणि मीरा भाईंदर मध्येही मी खात्रीपूर्वक सांगतो की 50% स्त्रिया या 50% स्त्रिया आणि 50% लहान मुलं अंडर 5 या ॲनिमिया ग्रस्त आहेत. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की तुम्ही महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू, सोनिया गांधी किंवा मागच्या तुम्ही ज्या कोणी काही मोठ्या या आहेत त्यांचं हिमोग्लोबिन तुम्ही तपासा. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की ते 10च्या खाली असेल. इतकी वाईट परिस्थिती या देशाची आज आहे. तर त्याच्यामुळे ॲनिमिया इज नॉट जस्ट आयर्न. फक्त आपल्या नॅशनल ॲनिमिया आपल्याकडे काय झालंय की एक प्रॉब्लेम आणि त्याचं एक सोल्युशन आणि त्याची एक ब्लँकेट राबवणूक असं पब्लिक हेल्थमध्ये होत नाही. तर ॲनिमियाचे सप्लिमेंट्स दिले आणि ॲनिमिया संपला असं होणार नाही. कारण आयर्न डिफिशियन्सी हे 30-40% ॲनिमियाचं कारण असतं.
डायमॉर्फिक ॲनिमिया, त्याच्यासोबत B12 सप्लिमेंटेशन. तुमच्या भागामध्ये जैन मारवाडी समाज, मला वाटतं आमदारही गीता जैन आहेत. तर जैन प्रत्येक जन्माला आलेलं प्रत्येक जैन बाळ आणि त्याच्या घरातले सगळे लोक हे B12 डेफिशियंट असतात, कारण नॉन व्हेजिटेरियन अन्न त्यांच्या खाणं निषिद्ध असतं. तर त्याच्यामुळे B12 सप्लिमेंटेशन हे खूप गरजेचं असतं. ते आपण आयर्न सोबत तेही तातडीने सुरू करणं गरजेचं आहे. थॅलेसिमिया आहे तुमच्या भागात किती प्रिव्हेलन्स आहे हे आम्हाला माहित नाहीये, पण थॅलेसिमिया प्रिव्हेन्शनसाठी अगदी साधी गोष्ट आहे की HB इलेक्ट्रोफोरेसिस करून जर अख्ख्या मीरा भाईंदरच्या ह्या ज्या लहान मुली इथं बसलेल्या आहेत किंवा ज्या प्युबर्टल एज मधल्या मुली आहेत, फक्त मुलींचं जरी केलं आपण आणि त्यांना त्या थॅलेसिमिया मायनर आहेत की नॉर्मल आहेत याचं उत्तर जर आपण शोधलं, तर येणाऱ्या भविष्य काळातल्या लाखो थॅलेसिमिया मेजर्सचा जन्म आणि त्यांचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य आणि त्यांना दिलं जाणारं ब्लड हे आपण वाचवू शकतो. तर मला वाटतं की असा एक युनिक थॅलेसिमिया प्रिव्हेन्शन इनिशिएटिव्ह आपण करा आणि तो जगभर गाजेल, हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हा जर आपण राबवून जर त्याचे खरंच रिझल्ट्स आले, तर कोणाला तरी इथून नोबेल पारितोषिक मिळेल, इतकं मोठं हे काम होईल. ॲनिमिया मुक्तीसाठी इथिओपिया या राष्ट्राने एक साधं, मला वाटतं की बिहेवियरल मॉडिफिकेशन, नरेंद्र मोदींचं मला वाटतं एक सगळ्यात मोठी स्ट्रेंथ त्यांनी जे काम केलं. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार करत नाहीये किंवा येणाऱ्या निवडणुकीचाही करत नाही, पण एक डॉक्टर म्हणून आवडणाऱ्या गोष्टी सांगतो की स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून जे बिहेवियरल मॉडिफिकेशन लोकांमध्ये आलं, ते मला वाटतं की गेल्या 10 वर्षाची सगळ्यात मोठी उपलब्धी आहे. तर हे बिहेवियरल मॉडिफिकेशन एक छोटंसं ॲनिमियासाठी केलं की आपल्याकडे साधारणतः ॲल्युमिनियमचे भांडे घरात वापरले जातात, तर त्याच्या जागी जर आपण साधे लोखंडाची कढाई आणि लोखंडाचं भांडं वापरलं, तर इथिओपियामध्ये घरोघरी विरारला एक फॅक्टरी आहे, मी वैजापूरमध्ये हे करतो, तिथे 100 रुपये किलोने 1 किलोची 100 रुपयाची एक कढाई मिळते. तर मी वैजापूरसाठी त्या आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून 4.5 लाख रुपयाच्या कढाया घेऊन आम्ही त्या आमच्या गावामध्ये वाटलेल्या आहेत. तर मला वाटतं की 100 रुपये याला डोनर्सही तुम्हाला खूप मिळतील. चला, म्हणजे इथं बसलेल्यांनी मला वाटतं 100 रुपये जरी दिले तरी एक 200-300 कढाया आपल्याला उद्या मिळतील असे. तर कढाईचा वापर जरी केला तरी मीरा भाईंदर हे तुम्हाला तो ॲनिमिया प्रोग्राम आणि आयर्न आणि फोलिक ॲसिड हे कशाचीच गरज पडणार नाही. तर असे बिहेवियरल मॉडिफिकेशन्स तुम्ही आवर्जून करा. मॅटर्नल आणि चाइल्ड हेल्थच्या बाबतीत सांगून मला वाटतं एक अर्धा तास जवळपास झालाय, तर मी थांबतो. मॅटर्नल चाइल्ड हेल्थ आणि स्कूल हेल्थच्या बाबतीत की 100% रजिस्टर्ड आणि 100% हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या प्रेग्नेन्सीज एवढं जरी आपण केलं आणि प्रत्येक प्रेग्नेन्सी प्रत्येक डिलिव्हरी ही पिडियाट्रिशियननी अटेंड करणं गरजेचं असतं, ह्या एवढे 2 टार्गेट जरी आपण अचीव्ह केले, त्या 9 महिन्यांमध्ये 3 सोनोग्राफीज, एक 18 आठवड्यांना एक ॲनामोली स्कॅन, असे छोटे छोटे टार्गेट्स ठेवून जरी आपण पुढे पुढे गेलो, तर मला वाटतं की मॅटर्नल चाइल्ड हेल्थमध्ये खूप मोठं काम निर्माण होऊ शकतं. पॉप्युलेशन एक्सप्लोजन हा सगळ्या देशाचा प्रॉब्लेम आहे. आता मला वाटतं बजेटमध्येही काल आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींनी त्याच्यामध्ये पॉप्युलेशन कंट्रोलसाठी काही घोषणा केलेल्या आहेत. तर मला वाटतं की छोटासा बिहेवियरल चेंज जर काटकर सरांनी एक मेसेज बनवून सगळ्यांना सांगितला आणि त्याला पूरक मेसेजेस आपण देशभरातले नेते, फिल्म स्टार सगळ्यांचे घेतल्या की ज्या जोडप्यांना दुसऱ्या बाळाला जन्म द्यायचा आहे, सेकंड चाइल्ड जे प्लॅन करतायत, त्यांनी 2024 एवढं एकच वर्ष फक्त थांबून घ्यावं आणि हे प्लॅनिंग 2025 ला करावं. एवढं एक बिहेवियरल चेंज जरी आणला तरी पॉप्युलेशन कंट्रोलमध्ये 25% फरक पडेल, विच इज अ व्हेरी बिग डिफरन्स. I think public health is about small, easy, sustainable, economical, behavioral changes which can bring large impact in the society. म्हणजे पब्लिक हेल्थ असं, कारण मी सांगितल्याप्रमाणे बजेट्स प्रत्येक बघा सांगणं खूप सोपं असतं. ही मंडळी जेव्हा खुर्चीत बसलेली असतात त्यांना 100 प्रायोरिटीज असतात. मला वाटत असतं की हे व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही. तर मला वाटतं की या बिहेवियरल चेंजला आपल्याला पैसे लागणार नाहीयेत, काही नाहीये.
तर आपण जाऊन सगळ्या म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना आपण भेटू, राष्ट्रपतींना भेटू, मोदीजींना भेटू आणि त्यांना सांगू की आमच्या महानगरपालिकेसाठी हा एक मेसेज तुम्ही द्या आणि आपण तो मेसेज सगळीकडे कडून एक मोहीम सुरू करू आणि असा बिहेवियरल चेंज हा असाच घडून येतो हळूहळू. तर स्कूल हेल्थचं तुमचं काम ऐकून मला खूप छान वाटलं आणि स्कूल हेल्थ हे एक खूप चांगलं टच पॉइंट असतो अर्ली रेकग्निशनसाठी. आता सायकोलॉजिकल इश्यूज किंवा ऑटिझम, ADHDचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. लर्निंग डिसॅबिलिटीचं प्रमाण हे कोविडच्या नंतर त्या तुमच्या स्कूल न्यू नॉर्मल ज्याला आपण म्हणतो त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि याच्या व्हिजिलन्ससाठी आपल्याकडे कुठलीही सोय नाहीये. तर मला तेच राहुलचा जेव्हा फोन आला की अर्धा तास आणि 1 तास बोलायचंय, म्हटलं राहुलजी एवढं आता 30 सेकंदाचा रील बघण्यामध्ये लोक 15 सेकंदाला तो सोडता आणि तुम्ही कुठे मला या आरोग्यासारख्या विषयावर अर्धा तास बोलायला सांगताय. आपण म्हटलं कुठल्या जमान्यात आहोत आपण. तर अटेन्शन स्पॅन हा खूप गेलाय मुलांचा. तर याच्यासाठी त्याचं स्क्रीनिंग करणारे उत्तम टूल्स अवेलेबल आहे. एक छोटासा फॉर्म भरला तरी आपल्याला तो डेटा मिळतो. मला वाटतं डेटा गोळा करणं हे खूप पहिलं काम असतं. इन द डेटा रिसाइड्स द डेव्हिल. डेटामध्ये एक राक्षस लपलेला असतो आणि तो जोपर्यंत आपण ओळखत नाही तोपर्यंत त्याला मारण्याची सोय आपण करू शकत नाही. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने जर झाल्या तर 2047 साली पूर्ण एक देशामधलं आदर्श आरोग्य व्यवस्था असलेलं आमच्या वैजापूरमध्ये आम्ही एक छोटंसं गाव घेतलंय 1200 वस्तीचं. तिडी नावाचं गाव आहे. सरांना आठवत नसेल, खूप वर्ष झाले. वैजापूर पासून एक 15-20 किलोमीटरवर आहे हार्डली. तर आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलंय की एक गाव हे आरोग्य ग्राम करून दाखवायचं 100%. जसं संसद आदर्श ग्रामची कल्पना होती, तर त्या गावामध्ये तुम्ही गेलात तर प्रत्येक हेल्थ पॅरामीटर हा तुम्हाला परफेक्ट सापडेल. सिग्मा 6 लेवलला तो सापडेल. असं आम्ही गेली वर्षभर एकेका विषयावर घेऊन, म्हणजे असाच आमचा तो एक 10-15 वर्षांचा प्लॅन आहे तो छोट्या गावाचा. तसंच मला वाटतं की आज हा मला एक आशावाद वाटतो की 2047 इतका उशीर तुम्हाला लागणार नाही. तुम्ही इतके जागरूक, सर इतक्या तन्मयतेने हे ऐकतायत, हे खूपच पॉझिटिव्ह आहे. तर हे येत्या 5 वर्षामध्येच मला वाटतं की मीरा भाईंदर हे एक आदर्श आरोग्य असलेली महानगरपालिका होईल, असा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि इतकं तुम्ही तन्मयतेने हे ऐकून घेतलं आरोग्यासारखा विषय, म्हणून मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रश्न उत्तर घेऊयात आपण. कोणाला प्रश्न असतील तर तुम्ही सरांना विचारू शकता. त्यांना मी देते. सर मला सर एक जबाबदार नागरिक म्हणून मला, आता मी जर इथे महानगरपालिकेचा एक जबाबदार नागरिक आहे, तर मला या माझ्या महानगरपालिकेमध्ये हेल्थ सिस्टीमसाठी मला कुठल्या गोष्टी करायला हव्यात जेणेकरून माझा आणि माझ्या आजूबाजूच्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतील. मला मी आधी सांगितलंच की सगळी जबाबदारी महानगरपालिकेच्या किंवा धोरणकर्त्यांच्या अंगावर ढकलून आपण आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकत नाही. तर आपण स्वतः काय खातोय, आपली लाईफस्टाईल काय आहे, आपल्या व्यायामाच्या सवयी काय आहेत, आपलं वजन काय आहे, आपण आपल्या आरोग्यासाठी, आपल्या आजारांसाठी काय स्टेप्स आपण उचलतोय, याच्याबद्दल आपल्याला जागरूक राहणं हे खरंच गरजेचं असतं. आणि
जे राष्ट्रीय कार्यक्रम किंवा जे काही कार्यक्रम ही महानगरपालिका असू द्या किंवा शासन राबवत असतं त्याच्यामध्ये हिरिरीने सहभाग नोंदवणं हे गरजेचं असतं. त्याचं अगदी छोटं उदाहरण सांगतो की आज नॅशनल डिवर्मिंग डे आहे 10 फेब्रुवारी, बरोबर. आताच आजच सकाळी आम्ही यूट्यूब सगळ्या ह्याच्यावरती ते व्हिडिओज आम्ही गाडीतूनच करून हे केले. तर आज देशामध्ये प्रत्येक मुलाला 2 वर्षानंतर एक अल्बेंडेझॉलचं सिरप किंवा पुढे असतील तर गोळी आणि ॲडल्ट्सलाही प्रत्येकाला, की त्याच्याबद्दल एक खूप छान विनोद आहे. तुम्हाला थोडंसं लाईट करतो की परदेशामध्ये जर अशी कॉन्ट्रोवर्सी झाली की हा भारतीय आहे की नाही, तर त्याचं स्टूल एक्झामिनेशन केलं जातं आणि स्टूल एक्झामिनेशन मध्ये वर्म सापडले तर हे सिद्ध होतं की तो भारतीय आहे. हा विनोदाचा भाग सोडा. असं असतानाही मला माहित नाही की इथे बसलेले किती लोकांनी अल्बेंडेझॉल, ठीक आहे ना, महानगरपालिका जर तुमच्या घरापर्यंत आली नसेल तर एक 40 पैशाची गोळी आहे, 1 रुपयाची गोळी आहे. 1 रुपयासाठी का बरं तुम्ही महानगरपालिकेच्या हे करताय? घ्या ना विकत एखादी गोळी, म्हणजे येईल किंवा नाही येणार. तर ही गोळी तुम्ही घ्या, खा आणि तुमचं आयुष्य वाढवा, मुलांना द्या. आज मला नाही वाटत या मुलींना त्यांच्या पालकांनी विचारलं असेल. हे फक्त काम आपलं नाहीये, हे सगळ्यांचं आहे मला वाटतं. म्हणून राष्ट्रीय कार्यक्रमांबद्दल जागरूक राहणं, त्याच्यात हिरिरीने सहभाग नोंदवणं, स्वतःहून. मला खूप आश्चर्य वाटतं की काय ह्याचे मॉस्किटोचे लार्वे शोधायला टीम कशाला पाहिजे हो तुमच्या घरामध्ये? 5-5, 7-7 माणसं. हे म्हणजे मला खरंच कधी कधी वाटतं की अरे तुम्ही, तुमचं घर आहे ना, तुमचं छत आहे ना, बघा ना, शोधा ना जाऊन. आणि त्यांनी सगळ्यात पहिला फटका हा तुम्हाला बसणार आहे. तो डास चावल्यावरती पहिला फटका तुम्हाला बसणार आहे. तुमच्या वरच्या टायर मधलं पाणी फेकायला हे महानगरपालिकेचे कर्मचारी नाही हो पुरू शकत. जून मध्ये आपल्याला सांगितलंय कोरडा आठवडा पाळायचा, 1 ते 7 जून. किती जण आपण आपल्या छतावर जातो आणि कोरडा करतो पूर्ण छत? किती जण आपण ते साचलेलं पाणी फेकतो? किती जण गॅलरीमध्ये साचलेले ज्या कुंड्या असतात ते आपण स्वच्छ करतो? म्हणून मला असं वाटतं की आधी, आणि ही प्रोसेस बायलॅटरल असते. तुम्ही जबाबदारी खांद्यावर घेतली की महानगरपालिकेलाही, अधिकाऱ्यांनाही, सगळ्यांनाही हुरूप येतो. मी सर बाजूला बसलेत म्हणून काय बाजू घेतोय असं नाहीये. मला वाटतं सरही सहमत होतील इतक्या वर्षांच्या अनुभवातून. तर त्याच्यामुळे ही बायलॅटरल गोष्ट आहे असं मला वाटतं. कोणी विचारणार आहे प्रश्न? ओके. आपण मीरा भाईंदर @2047च्या समारोपाकडे वळत आहोत. गेले 2 दिवस या व्यासपीठावर राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वक्त्यांनी इथे येऊन 5 विषयावर एक वेगळा प्रकाश झोत टाकला. महापालिका म्हणजे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर, त्यामध्ये मग रस्ते, वीज, पाणी, कचरा, साफसफाई, विद्युत पुरवठा, अशा प्रकारच्या गोष्टी बद्दलच फक्त महापालिकेच्याकडे बघल्या जातं. तो दृष्टिकोन आहे किंवा लोकांच्या डोळ्यासमोर तेच येतं. परंतु शहर हे राहण्यायोग्य होण्यासाठी हे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर तर जरुरी आहेच, नव्हे ती प्राथमिक गरज आहे. परंतु शहर राहण्यायोग्य होण्यासाठी, आनंददायी होण्यासाठी सोशल इन्फ्रास्ट्रक्चर ह्याही फॅक्टरचा विचार होणं आवश्यक आहे. आणि मला वाटतं की गेले 2 दिवस आपण हे सोशल इन्फ्रास्ट्रक्चर डोळ्यासमोर ठेवून जी काही चर्चा घडून आणली, त्यातून जे काही सेन्सिटायझेशन झालं, त्यातून जे काही इन्साइट्स समोर आल्या, त्यातून जे काही टीमवर्क समोर आलं, त्यातून जे काही कोऑर्डिनेशन समोर आलं, हे निश्चितच आनंददायी आहे. आपण जर सहज विषयावर नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की आपण वुमन एम्पॉवरमेंटवर चर्चा केली. या शहरातला 50% घटक हा कसा सुदृढ, सक्षम, प्रोडक्टिव्ह करता येईल याच्यावर आपण चर्चा केली. याचं डॉक्युमेंट नक्कीच बनेल. त्यासाठी
अरविंद जगताप असतील, डॉक्टर विनय शेट्टी असतील, प्रीती मुरळे असतील, यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. आपल्या शहराची ओळख कशी असावी यासाठी काही इन्साइट्स तरुणसिंग चव्हाण यांनी दिल्यात. मला असं वाटतं की त्या खूपच चांगल्या इन्साइट्स होत्या. शहर म्हणजे फक्त हे फिजिकल किंवा सोशल इन्फ्रास्ट्रक्चर नाही, तर सुरक्षा ही त्या शहराच्या प्रगतीला किती पूरक किंवा घातक ठरू शकते याबद्दल महाराष्ट्राचे माजी DGP शिवानंदन सर यांनी जे मार्गदर्शन केलं तेही अतिशय मोलाचं होतं. नव्हे, मी असं म्हणेल की बा तुमच्या शहराचं आयुष्य तुम्ही ठरवू शकत नाही याची पहिल्यांदा जाणीव मला पर्सनली झाली. कितीतरी फॅक्टर असे आहेत की जे फॅक्टर तुमचं इथलं आयुष्य सुखकारक करायचं का दुःखकारक करायचं ठरवत असतात. आणि म्हणून फिजिकल सोशल इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षाही आणखीन काही असे एक्स्ट्राऑर्डिनरी फॅक्टर्स आपल्या लक्षात आलेत. आजच्या दुसऱ्या दिवशी मला काल माझ्या मित्राने सांगितलं की अरे आजचे काही सेशन एवढे महत्त्वाचे नाहीत म्हणे, मी काही येत नाही म्हणे आज. ठीक आहे, नको येऊ. आणि आज संपताना मला असं प्रामाणिकपणे वाटून गेलं की कालच्यापेक्षा आजचे सेशन जास्त प्रभावी झालेत. आणि ज्यांना सांगायची सवय आहे त्यात मीही आलो, त्यांना ऐकायची सवय लागली या 2 दिवसामध्ये, याचाही मला आनंद आहे. नितीन, बरोबर आहे का? आजच्या संपूर्ण दिवसाचा जर तुम्ही आढावा घेतला, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर असतील, डॉक्टर गव्हाणे सर असतील, फ्रान्सिस जोसेफ असतील, त्यांनी तर वेगळ्याच इन्साइट दिल्यात आज. मग त्यांचं तसा नाही पण शिकवलं असं माझं मत झालं त्यांच्याबद्दल. तर आणि म्हणजे 30 मला वाटतं 25 मिनिटच बोलले असतील डॉक्टर अन्नदाते, परंतु कॅप्सूलच दिला त्यांनी आपल्याला अगदी क्रिस्प. 1 2 3 4 5 6 7 8 या 5 वरच काम करा, बाकी 25 गोष्टीवर नंतर बोलू आपण. तर या सगळ्या वक्त्यांनी याचं डॉक्युमेंटेशन झाले, त्याची रेकॉर्डिंग झाली. यांनी 100% इथं बसणाऱ्याच्या प्रत्येकाच्या व्हिजनमध्ये, विचारामध्ये, ज्ञानामध्ये, अनुभवामध्ये, आणि मी एवढं म्हणेन की अभिव्यक्तीमध्ये सुद्धा बदल घडून आणला आहे. म्हणजे आमच्या ऑफिसर्सनी जे प्रेझेंटेशन केलं त्यांनी याची मार्केटिंग करून त्यांनी पुन्हा अशा नवीन प्लॅटफॉर्मवर जाऊन स्वतःला प्रेझेंट करावं इतक्या ते उत्तम दर्जाचं होतं. एन्व्हायरमेंटवरचं अनिकेतचं प्रेझेंटेशन असेल, सिटी ब्रँडिंगवरचं दीपक खांबीचं असेल, एज्युकेशन हेल्थवरचं आमच्या संजय शिंदेचं असेल, वुमन एम्पॉवरमेंटचं कल्पना पिंबळे मॅडमचं असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी ते प्रेझेंटेशन केले. दीपक खांबीतला तर मी बोलता बोलता बोलून गेलो की मला तुम्हाला हा कॉन्फिडन्स नक्कीच आला असेल की आपण आता नवीन ठिकाणी जाऊन सिटी ब्रँडिंग किंवा सिटी डेव्हलपमेंट किंवा इन्फ्रास्ट्रक्चर या विषयावर बोलू शकतो म्हणून. आणि त्यांनी ते फ्रँकली ॲडमिट पण केलं की हो सर, मी बोलू शकतो म्हणे आता. आणि मला वाटतं तुमचा पहिला चान्स होता. खूप साऱ्या लोकांना माहीत नसेल, पण या ठिकाणी येऊन इथल्या डायसवर आमच्या अधिकाऱ्यांनी 2 दिवस ड्राय रन केलेला आहे प्रेझेंटेशनचा. आणि माझी सूचना अशी होती की मॅक्स 7 मिनिटं 5 मिनिटात संपलं पाहिजे तुमचं प्रेझेंटेशन, आणि इफेक्टिव्हनेसला धक्का नाही लागला पाहिजे. अपवाद सोडला, मला असं वाटतं की त्या इफेक्टिव्हनेसला धक्का लागू दिला नाही आणि वेळ पण पाळली. मी आमचे सहकारी आहेत, नातेवाईक पण आहेत, श्रीकांत पायगवण्याशी चर्चा करत होतो. तर त्यांचं असं म्हणणं होतं की कुठल्याही कॉर्पोरेटला लाजवावं इतकं ॲप्ट आणि ॲप्रोप्रिएट प्रेझेंटेशन तुमच्या ऑफिसरने केलेलं आहे. जे स्लाइड्सची जी काही मांडणी होती
मला म्हणायचं काय की या 2 दिवसाच्या परिषदेनं अभिव्यक्तीला पण चालना दिलेली आहे. तुमच्यातल्या सर्जनशीलतेला वाव मिळाल्यानंतर तुम्ही काय करू शकता हे मी स्वतः पाहिले. खूप वेळा आपल्याबद्दल लोक नकारात्मक जास्त बोलतात, महापालिकेत तर जास्तच बोलतात. मला असं वाटतं की तुमच्याबद्दल किमान लोक नकारात्मक बोलणार नाहीत, सकारात्मक बोलतील. हा जरी संकल्प करून आपण इथून बाहेर पडलो तर ती या परिषदेची सर्वात मोठी फलश्रुती असेल. गोष्टी छोट्या असतात. परसेप्शन मॅनेजमेंट हा आजच्या युगाचा मंत्र आहे. या परिषदेमुळं परसेप्शन मध्ये फरक होईल हे आमचे मयूर ठाकूर पण मान्य करते. बरोबर मयूर? शेवटी तुम्हाला एक थॉट सिस्टम मध्ये सोडावा लागतो. तो मग तुमच्या इंटरनली असेल, तिथं रुजला की तो हळूच एक्सटर्नली घ्यावून जावा लागतो. आणि तो थॉट तुम्ही किती प्रभावीपणे, किती तन्मयतेनं, किती मन लावून त्यामध्ये उतरवता याच्यावर त्या थॉटचं यश अवलंबून असतं. एक थॉट आम्ही असा केला की आमचे STP मॅनेजमेंट असतील, वॉटर सप्लाय असेल, त्याचं बजेट 40% कमी करायचं. आमच्याच ऑफिसरनं ते 36% कमी करून दाखवलं एस्टिमेटच. दीपक खांबे समोर आहेत माझ्या. सुरुवातीला त्यांना खरं वाटलं नसतं, त्यांना वाटलं असं सारा नवीन नवीन साहेब आलंय, मग चला करून तर बघू. मला म्हणायचं काय की आपण काय विचार करतो, तो कसा विचार करतो, याच्यावर तो विचार कसा पुढे जाणार हे ठरत असतं. थोडंसं ओरिएंटेशन चेंज केलं आपलं, रिझल्ट तुम्हाला वेगळे दिसायला लागतात. कालपर्यंत जी आमची मंडळी मला सबऑर्डिनेट किंवा अधिकारी वाटायची, त्यातली काही जण मला आज टेडेक्स टॉकच्या धर्तीचे वाटायला लागले. रियालिटी, आय एम नॉट अप्रिशिएटिंग, आय एम जस्ट एक्नॉलेजिंग. And they can. I will suggest they should. तज्ञ म्हणजे काय असतो? एक फोकस असतो त्याचा, त्या फोकसला धरून तो चालू असतो, त्याचा कार्यक्रम चालू असतो. 24 तास तो त्या फोकसवर काम करत असतो. तज्ञ शेवटी कुठं बनतो? इथंच बनतो ना. त्याला फोकस कळलाय, त्याला सोसायटीची नीड कळली, चेंज कळलाय, स्वतःला ट्रान्सफॉर्म केलंय आणि प्रेझेंट केलंय. त्याला जे कळलंय ते तुम्ही कुठेतरी पाहिलेलं असतं, तर मांडणी थोडी वेगळी केली की तो तज्ञ वाटायला लागतो. शेवटी अपना इंटेलिजन्स होता है भाई, होत आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये टॅलेंट आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. तुमच्यात टॅलेंट आहे म्हणून तुम्ही MMR रेंजमध्ये टिकून आहात. आणि याला जर तुम्ही थोडंसं वेगळी दिशा दिली, थोडा वेगळा विचार केला, मला असं वाटतं की आपल्या टॅलेंटमधून, आपल्या अनुभवातून, आपल्या सृजनशीलतेमधून आपण या शहराच्या बद्दलचं एक परसेप्शन
मी उल्लेख करणार नाही, पण शिवानंदन सरांनी मला या शहराबद्दल परसेप्शन सांगितलं, ते ऐकून मलाही काही क्षणभर वाईट वाटलं होतं. पण त्यांचं परसेप्शन 20 वर्षापूर्वीचं होतं, ते काही अंशी खरंही असेल, नव्हे ते खरंच आहे. तर परसेप्शन मॅनेजमेंटवर आपण जितकं जास्त काम करू, मला असं वाटतं की ते तितकं जास्त प्रभावीपणे लोकांपुढे येत राहील. या 2 दिवसाच्या परिषदेचा समारोप करत असताना मला जर यातून काय सापडलं असेल, तर मला यातून हे सापडलं की अगदी कुठल्याही दुसऱ्यांची इव्हेंट आपण चालवायला घ्यावी इतकी आपण बेस्ट इव्हेंट मॅनेजर झालेलो आहोत. स्वतःचं स्वत्व विसरून, अस्तित्व विसरून गेले 2 दिवस नव्हे त्या अगोदरही आपली टीम प्रचंड कष्ट करते ही इव्हेंट यशस्वी होण्यासाठी. मला तेही सापडलं. आणि सरते शेवटी पुढच्या संबंध 1 वर्षभरामध्ये आपण किमान काय कामं करावेत, कुठल्या अजेंडावर काम करावेत, याची एक दिशा निश्चित झाली. ती दिशा ही पक्की आहे की प्रायमरी एज्युकेशनसाठी आपलं शहर ओळखलं जावं, हे आता माझ्या डोक्यात पक्क बसलंय. त्यात माझा एक स्वार्थ पण आहे. प्रायमरी एज्युकेशनला लेकरं ज्याचे लहान आहेत तेच इथे राहायला येतील, आणि जे तरुण आहेत त्यांचेच लेकरं लहान असतात. फक्त तुम्हाला ही आयडिया दीपक आपल्याला सेल करायची आणि याच्यातून फंड्स उभे करायचे आहेत आपल्याला, आणि ते करून दाखवू आपण. आता 100 कोटीचं बजेट डोक्यात धरून चाललोय मी या विषयासाठीचं. फक्त तुम्हाला ही आयडिया प्रॉपर लोकात जाऊन प्रॉपरली प्लांट करायची आहे, आणि ती खरी गरज पण आहे. कारण जन्माला प्रत्येक बाळ हे शाळेत जाणार आहे, ही आता काळाची गरज झालेली आहे. तितके आईवडील गरीब असो श्रीमंत असो सजग झालेले आहेत. प्रत्येकाचं लेकरू लहान असतं त्यात गोड वाटतं, गोंडस वाटतं, आणि त्याला ते शिकवतातच. 10वी नंतर त्याचं काय होईल माहीत नाही, पण तिथपर्यंत प्रत्येक पालक त्या मुलाला घेऊन जात असतो. नंतर मग खूप साऱ्या स्ट्रीम्स आहेत. काय द लिमिट आहे मग. ह्युमॅनिटी सायन्स असतील, टेक्नॉलॉजिकल सायन्स असतील, भरपूर स्ट्रीम आहेत त्या. मग पण 10वी पर्यंतचा तुमचा फोकस जर पक्का केला आणि प्रायमरी एज्युकेशनसाठी म्हणून आपण जर शहराचा फोकस ठेवला, तर ज्यांना टाऊनमध्ये जाऊन काम करायचं, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी करायची, आणि आपण हे पटवून देऊ लोकांना की प्रायमरी एज्युकेशनची इकॉनॉमी किती मोठी आहे. इकॉनॉमी खूप मोठी आहे. फक्त त्या इकॉनॉमीला तुम्हाला फक्त एक डेटाबेस बनवून ते प्रेझेंट करायचं आहे प्रॉपर स्टेकहोल्डरकडे, आणि त्यांच्याकडनं मग वेगळ्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य घ्यायचं आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आलं, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आलं, आपण स्वतः आलो, या शहरातले आताचे एक्झिस्टिंग सगळे स्टेकहोल्डर आलेत, डेव्हलपर्स आलेत, NGOज आल्यात, CSR फंडवाले आलेत. तर एक फोकस आपण नक्कीच याच्यावर विचार करू ॲज ऑर्गनायझेशन म्हणून, आणि या परिस्थितीचं फलित म्हणून आपण त्या गोष्टीकडे बघूत. कदाचित उद्या सकाळी आणखीन आमचा सगळ्याला नवीन गोष्ट सापडलेली असेल, आणि कदाचित आपण ती गोष्टसुद्धा याला इन्फ्यूज करू शकू. त्यामुळे गेल्या 2 दिवसामध्ये आपण सर्वांनी ज्या ताकदीनं, ज्या मेहनतीनं, ज्या प्रेरणेनं, ज्या तन्मयतेनं, ज्या इंटिग्रिटीनं हे कंट्रीब्यूट केलं, त्या आमच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि डॉक्टर साहेब आपलंही मनापासून आभार मानतो की एका 45 मिनिटाच्या टॉकसाठी आपण किमान 12 तास प्रवास करणार आहात. परंतु आपण शेवट खूप चांगला केला असं मी नक्कीच म्हणेल. इथल्या एका माणसाला उठाव वाटलं नाही.
त्यामुळं पुन्हा एकदा मी आमच्या सर्व टीमचे, इथल्या पार्टिसिपंट्सचे, प्रेसचे, या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी हजेरी लावली आणि इथं येऊन हा कार्यक्रम साजरा करण्यात मदत केली, ते आमचे असे सहकारी श्री अनिल कुमार पवार, आयुक्त वसई महापालिका, श्री सतीश कुमार खडके, महानगर आयुक्त NMRDA, या ठिकाणी यांनी स्पीच डिलिव्हर केले असे सर्व सन्माननीय स्पीकर्स, वक्ते, यांनी या ठिकाणी हजेरी लावली असे सन्माननीय आमदार प्रतापराव सरनाईक, सन्माननीय आमदार गीताजन मॅडम, सन्माननीय माजी आमदार श्री मुजफ्फरजी हुसेन आणि आपण सर्व, आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि आपली ही 2 दिवसाची परिषद सुरू झाली. इव्हेंट संपली पण परिषद सुरू झाली असं जाहीर करतो. सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर. खरं तर ज्यांच्या संकल्पनेमधून ही सगळी परिषद सुरू झालेली आहे त्या संजय काटकर सरांसाठी आपण जोरदार आभार मानूयात. खरं तर खूप खूप धन्यवाद सर. आणि ही परिषद खरं तर सुरू झालेली आहे. आजचा इव्हेंट आपण इथेच थांबवतो आहोत, संपवतो आहोत. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात आणि एक 2047 मधलं आपल्या देशाचं, आपल्या शहराचं स्वप्न घेऊन आता आपण इथून बाहेर पडतोय. खूप खूप धन्यवाद.